pain always means a slip disc. Myth or truth? Please note. Good posture can prevent many spine problems. Myth or truth? अशी कुठली तरी एखादा किस्सा असा झालेला आहे का की यू वर टेन्स्ड? असं डॉक्टर असं बोलणं आपण कॅमेरावरती बोलतोय पण पण एक कधीतरी असं होतं एक चॅलेंजिंग असतं कधी कधी असे क्रिटिकल म्हणू शकतो किंवा मोर क्रिटिकल. पण अशा वेळेला म्हणजे तेल पिल्याने चांगलं होईल, खोबरेल तेल एक वाटीभर प्यावं असं म्हणतात, की होतं का? हाऊ यू टॅकल दॅट? मी तुम्हाला सांगतो, जेव्हा बॅक इन मेनी इयर्स बॅक 15 वर्ष अगोदर वगैरे जेव्हा वी स्टार्टेड एमबीबीएस वगैरे, तेव्हा फर्स्ट डे ऑफ द मेड स्कूल त्याच्यामध्ये तुम्हाला डिसेक्शन हॉलमध्ये कॅडेवर्सच्या समोर असं बसवतात. कॅडेवर म्हणजे डेड बॉडी, त्याच्यावर आम्ही डिसेक्शन करतो. सो फर्स्ट डे आर नॉट सपोज टू डिसेक्ट, सपोज टू सिट अँड नाही, स्टीपेक्षा एक पहिलं तर कवर्ड असतं सगळं. सो पहिलं पूर्ण फक्त त्या टेबलच्या अराउंड तुम्ही जे काही 8-10 लोक डिफरंट सगळ्यांना ते डेडिकेट केलेले असतात, कॅडेवर्स असतात ते. सो फर्स्ट कपल ऑफ डेज दे आर कवर्ड अँड यू जस्ट आर सिटिंग देअर फॉर 2 hours. आणि गँग्रीन वगैरे पण व्हायला लागलेला असतो, पण तरी सगळ्या गोष्टी बघितलेल्या असतात, तर असं काही म्हणजे काय म्हणतात सरप्राईज नाही व्हायला होत की अरे हे काय आज आलं करून किंवा काय झालं. इट्स ऑल पार्ट अँड पार्सल ऑफ द जॉब. सो आपल्याकडे कोविड टाइम्स होते. मी म्हणणं होतं आपण त्याच्यावरती प्रश्न होता की कसं होतं तुमचं म्हणजे त्यावेळेला कोविडमध्ये तर काय म्हणजे जे डॉक्टर पेशंट रिलेशन होतं तेव्हा ते आणखीन वाढलं, कारण बरेचसे पेशंट होते. आता मी ज्या कोविड सेंटरला होतो तेव्हा कोविड ड्युटीज वगैरे लागायचे, बरेचसे पेशंट होते, तर तेव्हा त्यांच्या रिलेटिव्हना ते भेटून होते. सर्जन आहेत आणि ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, तर ह्यांच्यासाठी म्हणून आपण एक स्पेशल राऊंड अशी डिझाईन केलेली आहे. ती अशी की आम्हाला खूप जणांनी प्रश्न पाठवले, आमचे पण काही सेलिब्रिटी क्लायंट्स आहेत, त्यांनी पण काही प्रश्न पाठवले, आम्ही विचारले तेव्हा. तर मला विचारायचं आहे, हा त्यांचा एक प्रश्न आहे की डॉक्टर, यू ट्रीट मेनी ॲथलीट्स अँड स्पोर्ट्स पर्सनॅलिटीज. आर स्पोर्ट्स इंजुरीज बिकमिंग मोर कॉमन टुडे? डॉक्टर, तुमच्याकडे अनेक खेळाडू आणि स्पोर्ट्स पर्सनॅलिटी येतात. आजकाल खेळातील साधारण दुखापती वाढताना दिसतात. हे बरोबर आहे का? डॉक्टर, वन ऑनेस्ट क्वेश्चन. तयार आहात तुम्ही? की when doctors themselves get back pain or knee pain, do they follow their own advice or secretly Google the symptoms like everyone else do? म्हणजे हा असं डॉक्टर पण करू शकतात. हे तर असं झालं बोलणं की थाली में खाता है उसमें ही छेद करता है. The last question. Doctor, can a serious injury sometimes end a sports career? Or can modern medical science bring that athlete back stronger? For such a dramatic accident, जिकडे everybody doubted whether he will ever play for India again, leave alone की ते क्रिकेट खेळतील की नाही. इंडियासाठी खेळतील तर दूरची गोष्ट, क्रिकेटच खेळतील की नाही हा मोठा प्रश्न होता. की एवढं सिव्हिअर इंजुरीज होते, सगळं काही होतं, पण नाव इज बॅक इन द टीम. सो वी हॅव एक्झाम्पल्स. मला काही दिवसांपूर्वी जस्ट मला माहिती आहे की तुम्ही एका सेलिब्रिटी तुमच्याकडे आलेले होते आणि तो इन्सिडेन्स त्याच्यावरती काही लाईट आमच्या बरोबर शेअर करू शकता का? साधारण नको घेऊ तुम्ही. म्हणजे विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, मी पब्लिक डोमेन मध्ये काही शेअर असं नाव वगैरे नाही करू शकत, पण साधारणपणे त्यांना एक काय म्हणतात रिस्टचं फ्रॅक्चर झालं होतं, आणि म्हणजे तुमचे सगळ्या टाईपचे फ्रॅक्चर आणि सगळ्या टाईपचे मसल टेअर, लिगामेंट टेअर वगैरे सगळं. व्हेरी नाईस. आणि अपार्ट फ्रॉम दॅट एनी काय म्हणतात जॉईंट मध्ये इंजेक्शन म्हणा, ऑल अदर मोडॅलिटीज अंडर वन रूफ विथ ऑल द सिस्टम्स इन प्लेस विथ अ गुड वेल नोन हॉस्पिटल. हे युएसपी आहे. USP. You had gone to Korea as well as US. Can you just share what exactly has helped you from there? सो हे फेलोशिप साठी तुम्ही म्हणजे कसं असतं कसं असतं की आपल्या कंट्रीमध्ये जे आपण टॉप नॉट सगळं घेतल्यानंतर वी ट्राय अँड सी की अजून काय कुठे कुठे चालू आहे. सो तिकडे काही वेगळं आहे का, इथे काय वेगळं आहे का, बेसिक त्याचा पर्पज हा असतो. लास्ट डे पर्यंत आय नीड टू वर्क, कारण द पॉइंट इज सी बाकी सगळं आउटकम्स आर डिफरंट. पण हे बेसिक जर माझं फिक्स्ड राहिलं की बाबा आय डोंट वॉन्ट टू रिटायर. नमस्कार मित्रांनो, मी आता
आपण या छोट्याशा कमर्शियल ब्रेक नंतर परत डॉक्टर सुनील त्यांच्याकडे जाऊया आणि आता आपण रॅपिड फायर राऊंड घेणार आहोत. तर आपल्या पॉडकास्टमध्ये जरा इंटरेस्टिंग बनवण्यासाठी काही प्रश्न असे आहेत की जास्ती विचार न करता तुम्ही लगेच उत्तर द्या. ओके, सो रॅपिड फायर आपण म्हणतो. विल एन्जॉय दिस. आय होप तुम्ही पण एन्जॉय नक्की. करा. सर, पहिला प्रश्न असा की ट्रॅकिंग प्रकल्स कॉजेस आर्थरायटिस असं मिथ और ट्रूथ असं काही आहे? म्हणजे हे आवाज होतात आपण म्हणतो काय बोटांच्या सांध्यांचा आवाज काढल्याने आर्थरायटिस होतो, हे मिथ की ट्रूथ आहे? इट्स अ मिथ. इट्स अ मिथ. म्हणजे तुम्ही क्रॅक केलं तर तुम्ही इव्हेंच्युअली अर्ली आर्थरायटिस कॉज करू शकता, म्हणून क्रॅक नाही करायचं. नाही करायचं. ओके. सिटिंग अक्रॉस लेग्स, सिटिंग क्रॉस लेग्स डॅमेजेस द नीज, मिथ का ट्रूथ? ट्रूथ इन सम वे, कारण लॉंग टर्म मध्ये तुम्ही जर खूप वेळ मांडी घालून बसलात तर इव्हेंच्युअली नीज लवकर वेअर अँड टेअर होतात. मांडी घालून बसणं का क्रॉस आपण असे जे बसतो त्याच्यात? सिटिंग क्रॉस लेग इज मांडी घालून बसणं. मांडी घासणं. ओके, मांडी घालून. मित्रांनो बघा, मांडी घालून असं पण आपण ऐकलं होतं का? म्हणजे यंग वयामध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण लॉंग टर्म मध्ये म्हणजे जसं 60 नंतर वगैरे तुम्ही जास्ती वेळ मांडी घालून बसलात तर डेफिनेटली. तसं आहे. बॅक पेन ऑलवेज मीन्स अ स्लिप डिस्क, मिथ और ट्रूथ? डेफिनेटली अ मिथ. बॅक पेन कॅन बी एनिथिंग. साधा मस्क्युलर पेन असू शकतं, काही. पॅरास्पायनल स्पाझम असू शकतं. ओके. युझिंग अ मोबाईल फोन फॉर लॉंग आवर्स कॅन कॉज नेक प्रॉब्लेम, मिथ की ट्रूथ? 100% ट्रूथ. ट्रूथ. ऐकून घ्या मित्रांनो, जास्ती वेळ मोबाईल, तुम्ही पण मोबाईल मध्ये आहात, इथे मॅडम पण बसले आहेत बघा. हो, जास्ती वेळ बघू नका मोबाईल. येस. वॉकिंग इज द बेस्ट एक्सरसाइज फॉर जॉईंट्स, मिथ की ट्रूथ? ट्रूथ. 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 येस. ओके. You should walk for at least an hour a day. Very nice. Knee replacement means you can never walk normally again, myth or truth? 100% मिथ. म्हणजे नी रिप्लेसमेंट नंतर तुम्ही व्यवस्थित बॅक टू नॉर्मल फंक्शन पूर्णपणे 100% येऊ शकता ऍट एनी एज असू शकतो. ऍट एनी एज. मॅक्सिमम एज तुम्ही केलेली सर्जरी कुठली असेल? 90s मध्ये पण करता येतं, 80s मध्ये पण करता येतं. म्हणजे हो, मला पेशंट तर माहिती आहे. फिट फॉर सर्जरी ते Yes. महत्वाचं आहे. असं काही एज लिमिट नाहीये. सो नाईस. as long as required, डेफिनेटली. Young people cannot get arthritis, myth or truth? यंग पीपल कॅन गेट आर्थरायटिस. सो मी मिथच म्हणेन. हो ना. हो, Yeah, ऍक्सेलरेटेड आर्थरायटिस होऊ शकतं. आर्थरायटिस म्हणजे नक्की काय होतं? आर्थरायटिस म्हणजे इन्फ्लमेशन अराउंड द जॉईंट, त्याला आपण आर्थरायटिस म्हणतो. आर्थरायटिस. ओके. जिम वर्कआउट्स ऑलवेज डॅमेज जॉईंट्स, मिथ और ट्रूथ? It is a myth. Gym workouts, if done under proper guidance from a trainer, ओव्हर स्ट्रेस नाही झालं पाहिजे. correct, will not cause any joint problems. Calcium tablets alone make bones strong, myth or truth? They do help in making the bone strong, but on their own, no. They require other things as well to Okay. make the bone strong. Only calcium is No. not sufficient. Okay, मित्रांनो प्लीज ऐकून घ्या. येस. स्पोर्ट्स इंजुरीज ऑलवेज नीड सर्जरी, myth or truth? No, it's a myth. Sports injuries can be treated conservatively, non-surgically, as well as surgically, depending on what gradation of surgery injury you have. We will categorize Conservative means you say without surgery. without Yes, surgery, yes. right? Yeah. So sleeping on hard mattress is the best for spine, myth or truth? I would reframe it. Sleeping on a firm mattress is more recommended than a Okay. hard mattress. Okay. So firm mattress has some sort of body contouring as well. But do we get this kind of mattresses? Yes, we do get. So which takes the shape of your body. Okay. So that those are more. Because many advertise we see on the social medias also, whether they are good or bad, how anybody should see. Correct. So a firm mattress is better than a hard mattress purely. Okay. Obesity increases knee pain, myth or truth? That's true. Joint pain increases in cold weather, myth or truth? That's also true. Definitely true. That's why winter. Sometimes cold is a trigger for joint pain. Okay. म्हणून थंडीमध्ये जरासा असे त्रास जास्ती आहे. And सर्टन कंडिशन ज्याला आपण संधिवात वगैरे म्हणतो, हम्म. रुमॅटॉइड आर्थरायटिस वगैरे, हे सगळे जनरली कोल्ड क्लायमेट मध्ये जास्ती होत असतात. आर्थरायटिस मध्ये पण वेगवेगळे टाईप आहेत. त्याच्यामध्ये एक रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, त्याला आपण संधिवात म्हणतो. ओके. ओके. सो ते कोल्ड क्लायमेट मध्ये जास्ती ट्रिगर होतात. संधिवात म्हणजे ऍक्च्युअली रिमॅटिक म्हटलं तर रुमॅटॉइड आर्थरायटिस त्याच्यामध्ये काय होतं? ते पण इन्फ्लमेशन अराउंड द जॉईंट्स, फक्त त्याचा कॉज वेगळा. कॉज बेटर. ओके. स्ट्रेचिंग डेली कॅन प्रिव्हेंट मेनी ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम्स, myth or truth? डेफिनेटली ट्रू.
ट्रूथ. येस सो स्ट्रेचिंग इज गुड. येस मी स्ट्रेच करतो आत्ताच. येस मित्रांनो, स्ट्रेच करा आत्ताच तुम्ही पण. कॅरिंग हेवी बॅकपॅक्स डॅमेजेस चिल्ड्रन्स स्पाइन. मिथ और ट्रूथ? ड्युरेशन किती आहे ते मॅटर करतं, पण इन चिल्ड्रन स्पाइन इज स्टील डेव्हलपिंग, सो आय फील की चिल्ड्रन शुड नॉट कॅरी लॉट ऑफ बॅकपॅक्स विथ अननेसेसरी वेट. एक मॉडरेट वेट इज ऍब्सोल्युटली नो प्रॉब्लेम. चालू शकतं. हळूहळू ते करतायत की बॅकपॅक म्हणजे काय बॅग्सचे म्हणजे- वजन कमी करायचे. त्या लहान व्यक्तीचं वजन असेल 30 किलो आणि आणि तो ते 20 bag किलोची चं- बॅग घेऊन जाणार, तर डेफिनेटली आजकाल आयपॅड वगैरे चालू केले शाळेमध्ये. होप दॅट विल बी गोइंग ऑन वेल. इग्नोरिंग स्मॉल पेन टुडे कॅन बिकम अ बिग प्रॉब्लेम टुमॉरो. मिथ और ट्रूथ? ट्रूथ. ट्रूथ. येस 100%. आपल्या आत्ताच्या पॉडकास्टमध्ये आपण हेच महत्वाचं सांगितलंय की तिकडच्या तिकडे बघा. विटॅमिन डी डेफिशियन्सी अफेक्ट्स बोन स्ट्रेंथ. मिथ और ट्रूथ? दॅट्स करेक्ट. ट्रूथ. विटॅमिन डी. ओके. येस. Cycling is good for knee health. Myth or truth? In early age group, definitely. Cycling will help, and also in rehabilitation after knee replacement, cycling exercise are recommended. Okay. Spot cycling, not like real cycling in the outdoors. Spot cycling. स्पॉट सायकलिंग म्हणजे एका जागेवरती आपण जिम मध्ये पण Correct, correct. प्लीज नोट. गुड पॉस्चर कॅन प्रिव्हेंट मेनी स्पाइन प्रॉब्लेम्स. मिथ और ट्रूथ? 100% truth. Posture correction is the key. Wow. Doctor, which three myths are most dangerous for people's bone health? तुम्ही सांगू शकता? Smoking, alcohol consumption, and less sleep. Wrestling. So these are the three main things. मित्रांनो, परत ऐकून घ्या. 3 myths आता सांगितले. आणि हे myths आहेत. Which myths are most dangerous for people's So bones? these are the facts that These are the facts, yeah. These are the facts. We want myths. हे लोकांना असं काहीतरी मिस काहीतरी गोष्ट चुकीच्या गोष्टी मागतात. मिथ्स. 3 काय? myths अबाउट द बोन्स. असं केल्याने चांगलं होईल, असं केल्याने चांगलं होईल. काय काय तेल पिल्याने चांगलं होईल, खोबरेल तेल एक वाटीभर प्यावं असं म्हणतात. की मिथ्स अबाउट, हा म्हणजे फॉर एक्झाम्पल एक मी ऐकलेले म्हणजे जे मी तुम्हाला सांगतो की कुठलंही तेल लावून गुडघ्यांना किंवा कुठल्याही जॉईंटला तुम्हाला आराम मिळेल, ते रस्त्याच्या बाजूला लॉंग टर्म मध्ये चांगले नसतात. ऍब्सोल्युटली मिथ. कुठलंही तेल लावून तुम्हाला लॉंग टर्म मध्ये पेन जाणार नाही. कुठलेही मसाज करून, नुसतं मसाज करून तुम्हाला बोन किंवा मस्क्युलर प्रॉब्लेम जाणार नाही. म्हणजे नुसतं मसाजला आपण जातो त्यांनी स्ट्रेच करतात ते चांगलं असतं, चांगलं असतं, पण आता फॉर त्यांनी एक्झाम्पल प्रॉब्लेम जाणार नाही. आता फॉर एक्झाम्पल एखाद्याला खरंच स्पाईनचा जेन्युइन काहीतरी नर्व इम्प्रिंजमेंट, स्पाईन स्लिप डिस्क जसं तुम्ही मगाशी म्हणालात तसं आहे, त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर आणखीन प्रेशर दिलं मसाज करून, तर ते प्रॉब्लेमॅटिक आहे. बरोबर. पण एखाद्याला फक्त जर मसल स्टिफनेस आहे, पॅरास्पायनल मसल्स, त्याच्यासाठी मसाज विल वर्क. पण स्पाईन इश्यूज मध्ये मसाज वगैरे रिफ्रेन करायला हवा, किंवा इव्हन आपण म्हणतो तेल लावूया आणि मालिश करूया, तरी काही फरक काही पडत. मित्रांनो, आतापर्यंत आपण ही रॅपिड फायर राऊंड मी तर एन्जॉय करतो, तुम्ही पण एन्जॉय केली. तुम्ही तर एकदम फ्लाइंग कलर्स मध्ये आले. आपण 20 प्रश्न घेतले छोटे छोटे. सो नाईस, सो नाईस. क्लॅप. सो नाईस, थँक्यू सो मच. तर आता आपण मित्रांनो पुढच्या आपण राऊंड मध्ये जाणार आहोत. तोपर्यंत एक छोटासा कमर्शियल ब्रेक घेऊया. कुठे जाऊ नका. आय होप यू आर एन्जॉईंग. तुम्ही एन्जॉय करताय. तुम्ही मित्रांनो नमस्कार. आता या छोट्याशा ब्रेक नंतर परत आता आपण येऊया. आता आम्ही आहे ना टेबल टेनिस खेळणार आहोत. बघा 2 बॅट्स आहेत आमच्याकडे. तर डॉक्टर, आम्ही आता खरंच टेकली नाहीये, ही मस्करी केली, पण हे बघा इकडे आम्ही ट्रू ऑर फॉल्स एक राऊंड आहे आपली, ओके. ही तुम्हाला देतो. आणि कॅमेराला तुम्ही दाखवू शकता की काही प्रश्नाचे फॉल्स उत्तर असतील, काही ट्रू असतील, तर तुम्ही जरूर एक ट्रायल घेऊया. पूजा दाखवा, एक ट्रू किंवा फॉल्स दाखवा. येस, दिस इज ओके. थोडंसं खाली, हा म्हणजे चेहऱ्यावरती येणार. दिस इज ओके. हा, दिस इज ते चालेल असं. ट्रू ऑर फॉल्स. ओके. तर पहिला प्रश्न डॉक्टर मला विचारायचा असा आहे की बॅक पेन ऑलवेज मीन्स देर इज अ स्लिप डिस्क. ट्रू ऑर फॉल्स? False. Okay. Okay. Sitting for long hours can damage the spine. True or false?
Sitting for long in incorrect posture can definitely damage the spine in long term. Okay. Young people cannot develop arthritis. False. Young False. people can develop arthritis in today's day and age with bad lifestyle. Bad lifestyle. Bad Early lifestyle. arthritis is what we So this reason could be bad lifestyle, means the eating habits. Eating and so many habits, things. So many sleeping habits, habits. addictions. सो मोस्ट ऑफ द प्रॉब्लेम्स आय थिंक डॉक्टर आपण स्लीपिंग, चांगलं झोप पाहिजे आणि चांगलं जेवण, टायमावरती जेवण पाहिजे. निश्चितपणे मित्रांनो बघा, येस, रेग्युलर एक्सरसाइज कॅन स्ट्रेंथन बोन्स अँड जॉईंट्स. 100% true. व्हेरी नाईस. ओके. कॅल्शियम सप्लिमेंट अलोन आर इनफ टू कीप बोन्स स्ट्रॉंग. Calcium, along with other micronutrients, are required to keep the bone strong. वाव. क्रॅकिंग, याला कसं बोलतो, क्रॅकिंग नकल्स, काय Cracking of knuckles. नकल्स ऑलवेज लीड टू आर्थरायटिस. False. False. But if you're cracking the knuckles for many years together, can lead to early arthritis. Okay, okay. Obesity increases the risk of knee pain. True. True. Yes. Because it puts more pressure Pressure on. on the knee joint, more force on the knee joint, Okay. more weight. Neck pain from mobile phone usage is growing medical issue today. आज हे मोबाईल बघणं, खूप वेळ सर्फिंग करणं हा प्रॉब्लेम आहे. True. True. Okay. Every sports injury requires a surgery. False. False. Okay. Knee replacement surgery can help patients walk normally again. 100% true. True. Yes. मित्रांनो, आय थिंक तुम्हाला या छोट्या छोट्या प्रश्नांतून उत्तर आपण रिपीट पण करतोय वेगवेगळ्या तऱ्हेनं. सो टू जस्ट टू अंडरस्टँड अँड मेक इट मोर स्ट्रॉंगर, कन्व्हिन्सिंग. इग्नोरिंग स्मॉल जॉईंट पेन्स फॉर अ लॉंग टाइम कॅन वर्सन युअर प्रॉब्लेम. True. Absolutely true. Certain issues start with small joints. ओके. So even if they are small joints, they need to be addressed ऍड्रेस प्रॉब्लेम. early. ओके. गुड पॉस्चर कॅन प्रिव्हेंट मेनी स्पाइन प्रॉब्लेम्स. That's correct. True. People above 60 have a higher risk of fractures. That's true. Osteoporotic fractures Fractures. are higher risk in geriatric age group. Wow. And the last question, physiotherapy can often reduce the need for surgery. Physiotherapy on its own is independent of the requirement of surgery or not. Physiotherapy after the surgery for rehabilitation, that's a different ballgame altogether. Necessary. But physiotherapy on its own will never prevent surgery. Okay. So nice. This also round तुम्ही एकदम फ्लाइंग कलर्स मध्ये धडाधड दिले उत्तर. थँक्यू सो मच. डॉक्टर, तुम्हाला एन्जॉय करता आलं की नाही? हो नक्की. येस, वी ऑल्सो एन्जॉय. तर मित्रांनो, आता काही प्रश्न मी पर्सनल विचारतो, रॅपिड फायर मध्ये राहिलेले प्रश्न, पर्सनल चॉईसचे प्रश्न, की असं मला विचारायचं आहे की तुम्हाला कुठे फिरायला आवडतं, फिरायला जायला आवडतं, ट्रॅव्हल डेस्टिनेशन साठी, इंटरनॅशनल, डोमेस्टिक, काय आवडतं? Me, my wife, both are very ardent travelers. We like to travel. We like to take a break whenever possible from our busy schedule and try and travel wherever it is there, internationally, domestically, both. सो नाईस, सो नाईस. तुम्हाला बिकॉज आता तुम्ही डॉक्टर आहात, तर तुमच्या पण विचार जर केले तर एवढे पेशंट्स म्हणा किंवा एवढे काही काही प्रॅक्टिसेस असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला हे मेंटेन करता येतं का, टायमावर जेवण किंवा काय, बिकॉज स्ट्रेस लेवल मीटिंग्सचे आणि खूप असतात. तर दिस इज अ पर्सनल क्वेश्चन. बरोबर. इनिशियली ट्रेनिंग डेज मध्ये बॅक इन द डे नव्हतं होत, पण आता विथ एज, विथ मॅच्युरिटी आणखीन समजायला लागला ह्याचा इम्पॉर्टन्स. आणि आय प्रॅक्टिस व्हॉट आय प्रीच. त्यामुळे नुसता दुसऱ्याला सांगणं आणि स्वतः ते नाही करणं असं आम्ही नाही करत. बिकॉज दिस इज फॉर ऑल डॉक्टर्स साठी, त्यांच्यासाठी, कारण त्यांचे टायमिंग एवढे, आम्ही बघतो किती डॉक्टर्स बिझी असतात. आहे ना पूजा, आपले डॉक्टर नाव नाही घेत आहे, पण ते 4-5 वाजता जेवण होतं बिचारायचं. सो म्हणून विचारलं. तुम्ही मूवीज बघता? हो हो, एकदम. मूवीज बघायला आवडतं? येस, आम्ही बरेचदा जेव्हा केव्हा वीकेंडला टाइम मिळतो मूवीज डेफिनेटली बघतो. आणि गाणी ऐकायला आवडतात?
ते काय गाणी तर रोजच. हिंदी, मराठी हो कुठली हो आवडतात? कधी कधी ऑपरेटिंग थिएटर मध्ये वगैरे पण गाणी लावलेली असतात आणि सर्जनचा प्रेफरन्स इज ऑलवेज टेकन केअर ऑफ. काय म्हणता खरं? हो हो मी हो ऐकलेलं ते हो. कुठेतरी आपण ऐकलेलं ते कोण डॉक्टर होता ना तो कुठल्या तरी पिक्चर मध्ये का काहीतरी ते गाणं लावतात आणि छानपैकी तुम्ही पण तसे करता? कधी कधी करतो निश्चित. क्या बात आहे म्हणजे वाव सो नाईस. म्हणजे नॉट ड्युरिंग द सर्जरी, ऑलवेज बिफोर अँड आफ्टर द सर्जरी. पण दॅट हेल्प्स यू इन फोकसिंग कॉन्सन्ट्रेशन या असं ऐकलेलं होतं मी. येस, इट इज सायंटिफिकली प्रूव्हन. म्हणजे बिफोर सर्जरी आणि आफ्टर सर्जरी, नॉट ऍक्टिव्हली ड्युरिंग सर्जरी. कारण ड्युरिंग द सर्जरी यू नीड टू बी फोकस्ड ऑन द सर्जरी. त्यामुळे सर्जरीच्या काही वेळ आधी आणि सर्जरीच्या नंतर Right. ऑपरेटिंग रूम मध्ये आम्ही असतोच ते. So, Okay. तेव्हा डेफिनेटली म्युझिक इज लाईक थेरपी. ओके हु इज युअर फेवरेट सिंगर? म्हणजे आता असं ऍक्च्युली माझं सीझनल फेवरेट्स असतात. ओके या सीझन मध्ये हे आवडतात, त्या सीझन मध्ये हे आवडतात असं. पण ओव्हरऑल तुम्ही बघायला गेलात तर आता इंडियन म्युझिक इंडस्ट्री मधनं अरिजित खूप पॉप्युलर आहेत, सोनू निगम पॉप्युलर आहेत. Okay. डेफिनेटली कुठलं गाणं तुम्हाला आवडतं? जे आता हिट चालू असतं ते आम्ही गाडीमध्ये ऐकत असतो. तुम्ही गुणगुणता की नाही? नाही, आमच्या प्रेक्षकांसाठी 2 लाईन कुठले तरी गुणगुणून कुठलं तरी गाणं या मोमेंटला जे सुचेल ते ऐकून दाखवा ना. मी आमच्याकडे क्लॅपबॉक्स पण मी गुणगुणायला लागलो तर प्रेक्षक सगळे पळून जातील. हे सगळे क्वालिटीज माझ्या वाईफचे आहेत. तिचं सिंगिंग वगैरे हे सगळं फॉर्टे आहे. माझं लिस्निंग हे फॉर्टे आहे. त्यांना पण बोलवायला पाहिजे मला वाटतं पॉडकास्टला पुढच्या राऊंडला. नक्की. सो नाईस सो नाईस व्हेरी नाईस. पण मला विचारायचं आहे की तुमचे आयडल्स कोण आहेत? किंवा मेंटर्स म्हणा गुरु म्हणा असे कोण असतील तर काही? आधी मी ऍक्च्युली नॅशनल लेवलला टेबल टेनिस वगैरे खेळायचो. आय वॉज ऑलवेज फॉन्ड ऑफ रॅकेट स्पोर्ट्स. सो बॅक इन द डे पासून मला रॉजर फेडरर वन ऑफ माय आयडल्स म्हणजे खूप आवडायचे. आणि मेडिकल फ्रेटर्निटीमध्ये तर भरपूर आमचे टीचर्स वगैरे बॅक खूप सारे होते. सो फ्रॉम ट्रेनिंग डेज अप टू रेसिडेन्सी डेज, मग पोस्ट ग्रॅज्युएशन, मग फेलोशिप मध्ये लॉट ऑफ पीपल. आता म्हणजे जर नाव घ्यायचं झालं तर डॉक्टर राणावत सर, who recently passed away. So he was a stalwart in joint surgery. ज्यांनी काही वर्ष अगोदर 2000 आय थिंक 3 किंवा 5 मध्ये अटल बिहारी वाजपेयी जेव्हा ते प्राईम मिनिस्टर होते त्यांची सर्जरी केलेली होती. सो ते पण वन ऑफ माय टीचर्स. सो तुम्ही आता जे युएस ला गेलात ते बरोबर. राणावत हो, तेच ते पण होतं ना? yes. जरा काही आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा ना काही म्हणजे काय होतं तुम्ही नाही, म्हणजे फेलोशिपसाठी? व्हेरी गुड एक्सपिरियन्स Yeah. ऑफकोर्स. पण माझं ठाम मत आहे की ॲज इंडियन डॉक्टर्स वी आर मच मोर वेल वर्स्ड अँड मच मोर सोफिस्टिकेटेड अँड सर्जिकली प्रिसाईज. बिकॉज आपल्याकडे तसे डेटाचे रिसोर्सेस असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्युटिफुल आउटकम्स द्यायला तुम्हाला यू रिअली नीड टू बी गुड ॲट व्हॉट यू डू. कम्पॅरेटिव्हली युएस मध्ये वगैरे रिसोर्स रिच कंट्री आहे की तुम्हाला कशाचीही कमी नाही, जे पाहिजे तेवढं सगळं मिळेल. तिथे कॉस्ट हा फॅक्टरच नाही. आपल्याकडे कॉस्ट हा पहिला फॅक्टर आहे. True, true. सो त्या हिशोबाने आणि तुम्ही बघाल की अक्रॉस एनी कंट्री म्हणजे युएस म्हणा, युरोप म्हणा, जे कोण टॉप डॉक्टर्स तिकडे जाऊन आता रिसाइड करत आहेत त्यातले मेजॉरिटी ऑफ देम आर इंडियन क्वालिफाईड डॉक्टर्स पास आउट फ्रॉम आर कंट्री. आय फील की इकडे इन आर डे अँड एज म्हणजे इंडियाज मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर, द हॉस्पिटल्स दॅट आय प्रॅक्टिस इन, ऑल दीज प्लेसेस त्यांच्याकडे स्टेट ऑफ द आर्ट टेक्नॉलॉजी आहे ऍट फ्रॅक्शन ऑफ द कॉस्ट ऑफ द ग्लोबल स्टँडर्ड्स. सो नाईस. डेफिनेटली हे म्हणजे आपल्यासाठी ॲज इंडियन्स बोन आहे. तुम्ही आता बघाल युरोपमध्ये किंवा युएस मध्ये पेशंट्सना इव्हन फॉर इमर्जन्सीज म्हणजे नो बडी गोज टू ER असं एकदम आरामात. इमर्जन्सी असेल तरी बऱ्यापैकी टाळलं जातं. बरेचदा म्हणजे आय हॅव हर्ड फ्रॉम माय कॉलिग्स आणि हे काही फ्रॅक्चर वगैरे असेल तरी 1-1.5 महिन्यांनी सर्जरी वगैरे होते असं होते. सो लॉट ऑफ वेटिंग टाइम देअर. ओव्हर हिअर आपल्याला ऍक्सेस टू हेल्थ इंडियामध्ये इन स्पाइट ऑफ सच अ ह्यूज पॉप्युलेशन आणि एवढं डिस्क्रिपन्सी इन द डॉक्टर अँड पेशंट रेशो, तरी आपल्याला अवेलेबिलिटी ऑफ गुड हेल्थ केअर, क्वालिटी हेल्थ केअर ऑफ ग्लोबल स्टँडर्ड्स म्हणजे आपण आता असं म्हणू शकतो म्हणजे क्वालिटी ऑफ प्रोडक्ट्स मध्ये कधी आपण म्हणतो ना की स्विस वॉचेस Exactly. नंबर 1 क्वालिटी, तसं इंडियन हेल्थ केअर कॅन बी टॉप नॉच क्वालिटी इन द वर्ल्ड. आपण मेडिकल टुरिझम किती मोठा प्रकार चाललेला आहे. ऍब्सोल्युटली म्हणजे प्राइस वाईज ऑल्सो इट्स इकॉनॉमिकल फ्रॅक्शन ऑफ द कॉस्ट, फ्रॅक्शन ऑफ कम्पॅरेटिव्ह टू वेस्टर्न कंट्रीज. फ्रॅक्शन ऑफ द कॉस्ट अँड सेम स्टँडर्ड. म्हणजे असं अजिबात काही नाही की कुठे आपल्याकडे कॉम्प्रोमाइज केलं जात आहे इन व्हॉट एव्हर वी यूज. सो वी कॅन से दॅट इंडियन हेल्थ केअर इज द गोल्ड स्टँडर्ड. इट्स ग्रोईंग ना. ऍब्सोल्युटली. व्हेरी नाईस व्हेरी. तुम्हाला जेवणामध्ये काय आवडतं? क्युझिन म्हणाल तुम्ही तर इटालियन फेवरेट म्हणू शकता. आणि हम्म. आम्ही कुठेही जेव्हा जात असतो तेव्हा नेहमी इटालियन इज हे
बट असं तर सगळंच ट्राय करायला आवडतं. ऑल क्युझिन्स वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे ज्या ज्या कंट्रीजमध्ये किंवा कुठे जातो तर तिकडचं जे आवडीचं किंवा लोकल स्पेशालिटी डेलिकसी असते ते नक्कीच आम्ही ट्राय करतो. दररोजचं जेवणाचं कसं? रोजचं तर काय घरचं जेवण. तरी काय आवडतं? आपलं काय सगळं जे रुटीन महाराष्ट्रीयन घरात बनतं त्या सगळ्या गोष्टी आवडतात. असं काही सो नाईस, सो नाईस, सो नाईस. व्हेरी नाईस. बघा आता हे किती पर्सनल मी प्रश्न विचारले. चायनीज आवडतं की नाही? तिथे चायनीज तिथे चायनीज आवडतं मध्ये असं म्हणजे म्हणायचं. इंडियन चायनीज काही हा आवडतं. इंडियन चायनीज मध्ये मी थोडं लांबच राहतो. हा. कारण त्याचे कलर्स असे एकदम भडक वगैरे भडक असतात. असतात. सो नाईस. बघा हे आमचा प्रयत्न होता की पर्सनलाइज म्हणजे काही तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा. बरोबर. डॉक्टर सुनीत यांचं नेचर कसं आहे? कम्फर्टिंग असं म्हणू शकतो. कम्फर्टिंग इन व्हॉट सेन्स की बरेचदा लोक आपल्याकडे बाय चॉईस येत नसतात, वेदना घेऊन येत असतात. सो तिकडे आता जर फॉर एक्झाम्पल म्हणजे हास्य ह्याच्यात सांगायचं झालं की कोणाला सांगितलं की बाबा खराब आहे तुझं फुल वाट लागली आहे. हो. तर आणखीन त्यांचे प्रॉब्लेम्स डबल होतात. सो यू हॅव टू बी कम्फर्टिंग आणि एम्पथेटिक. म्हणजे नो बडी वॉन्ट्स युअर सिम्पथी ॲज अ डॉक्टर. दे Absolutely. वॉन्ट युअर एम्पथी इन हाऊ यू कॅन हेल्प देम. सो त्याच्यासाठी म्हणजे कम्फर्टिंग बाय नेचर आणि हॅपी गो लकी तसं मी जास्ती कशाचा स्ट्रेस घेत नाही. कारण जे काम करतो दिवसभर तेच एवढं स्ट्रेसफुल असतं. Exactly. तर त्यामुळे मी कुठे कामानंतर कोणी मला मेडिकल गोष्टी विचारल्या तर मी हो, हो, बरोबर आहे. जरी ते काही म्हणत असतील तरी सगळ्याला हो, हो करतो. तुमचं पण बोलणं पण होत असेल ना पेशंट्स हो. बरोबर आणि निश्चितपणे. त्यामुळे यू यू नीड अ टाइम फॉर सेटल. राग येतो का डॉक्टर सुनीतला? व्हेरी व्हेरी मतलब नॉट व्हेरी ऑफन ॲट ऑल. खूपच रेअरली कधीतरी. पण ते पण म्हणजे असं काही ग्रॉस काही कुठे मिस्टेक झाली असेल तर नाही अदरवाईज जास्ती काही नाही. काही नाही. तुमचा पूर्ण वीकचा बेस्ट डे कुठला असतो? नॉर्मली कधी कधी पीक ऑफ द वीक असतो किंवा पीक ऑफ द डे असतो. तर कुठला टाइम इज द पीक? हे दोन पर्सनलाइज समजण्यासाठी म्हणून विचारतोय. पीक ऑफ द वीक Generally- कुठला असतो? generally Week मधला कुठला दिवस आवडतो? स्टार्टिंग ऑफ द वीक नेहमी नेहमी डॉक्टरसाठी थोडा हेक्टिक असतो बिकॉज संडे बिंग अ हॉलिडे. त्यामुळे सॅटर्डे आणि संडे दोन्हीचे लोड सगळं मंडेवर असतं बऱ्यापैकी. बरोबर. सो मंडे टू वेनसडे जास्ती हेक्टिक असतं कम्पॅरेटिव्हली कम्पेअर्ड टू द अदर डेज. पण मला जे मी करतो ते आवडतं. त्यामुळे आय एम नेव्हर बॉदर्ड बाय किती तास काम केलं हे ते. बाकी बरेच लोक कंप्लेन करत असतात आमचा एवढा टाइम जॉब असतो, एवढा टाइम आम्ही काम करतो. ट्रू ट्रू. शांतपणे कितीही तास लागले तरी काही काही आय लाईक व्हॉट आय डू. त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. आणि पीक ऑफ द डे म्हटलं तर कुठला टाइम इज मोस्ट यू आर ऍट अ हाय. आपला एक हाय असतो, लो असतो. बरोबर. हाय असतो आय तसं थिंक सकाळी अर्ली मॉर्निंग अर्ली मॉर्निंग अराउंड टायमिंग. 6:30, 7 o'clock वगैरे बेस्ट आहे. सुपर सुपर. इफ गिव्हन अ चॉईस आय विल ऑलवेज प्लॅन माय सर्जरीज अर्ली मॉर्निंग. सो दॅट्स द बेस्ट. मला एक विचार दिस इज माय इथे कुठे प्रश्नामध्ये नाहीये. पण खूप सर्जरीज किंवा आतापर्यंत आपण बघतो की मॉर्निंगला सुरू होतात. त्याचं काही कारण असतं सायंटिफिक किंवा असं काही लॉजिक असतं का? नथिंग सायन्टिफिक पर से. इट्स जस्ट दॅट की ऑल द सिस्टम्स आर सो डिझाईन की ओव्हरनाईट जर असेल तर इट्स अन इमर्जन्सी. तुम्ही रात्री ऑपरेट करता. बरोबर. बट ऑल द प्लॅन्ड सर्जरीज हॅपन इन द मॉर्निंग. म्हणजे OR स्टार्ट्स इन द मॉर्निंग. त्यामुळे मॉर्निंग बाकी काही नाही. सो आपण जसं म्हणतो की सकाळी 7 वाजता किंवा 8 वाजता जनरली ऑपरेटिंग रूम सुरू होतात. संध्याकाळी 4-5 पर्यंत हे सगळे इलेक्टिव्ह सर्जरी सगळे करत असतात. बरोबर. त्याच्या बियॉन्ड आपण इमर्जन्सी म्हणतो. संध्याकाळी 7 नंतर ते सकाळी 7 पर्यंत जे काय रात्री ओव्हरनाईट वगैरे ऑपरेट होतं दॅट इज इमर्जन्सी सर्जरी. बरोबर. एक पर्सनल आणखी प्रश्न असा आहे की तुमच्या या एवढ्या स्पॅन मध्ये आता तुमची सर्जरीज आम्ही पाहतोय की खूप काही वेगवेगळे सेलिब्रिटीज वेगवेगळ्या टाईपचे पेशंट्स म्हणा सगळे येतात. मेल फिमेल वयोगटाचे पण वेगवेगळे येतात. तर अशी कुठली तरी एखादा किस्सा असा झालेला आहे का की यू वर टेन्स्ड? असं डॉक्टर असं बोलणं आपण कॅमेरावरती बोलतोय पण एक कधीतरी असं होतं. एक चॅलेंजिंग असतं कधी कधी असे क्रिटिकल म्हणू शकतो किंवा मोर क्रिटिकल अशा वेळेला म्हणजे म्हणजे- होतं का? हाऊ यू टॅकल दॅट? मी तुम्हाला सांगतो जेव्हा बॅक इन मेनी इयर्स बॅक 15 वर्ष अगोदर वगैरे जेव्हा मी स्टार्टेड MBBS वगैरे तेव्हा फर्स्ट डे ऑफ द मेड स्कूल त्याच्यामध्ये तुम्हाला डिसेक्शन हॉलमध्ये कॅडेवर्सच्या समोर असं बसवतात. कॅडेवर म्हणजे कॅडेवर म्हणजे डेड बॉडी. हो. त्याच्यावर आम्ही डिसेक्शन हो करतो. हो हो. सो फर्स्ट डे यू आर नॉट सपोज टू डिसेक्ट सपोज टू सिट अँड नाही स्टीपेक्षा एक पहिलं तर कवर्ड असतं हा. सगळं. सो पहिलं पूर्ण फक्त त्या टेबलच्या अराउंड तुम्ही जे काही 8-10 लोक डिफरंट सगळ्यांना ते डेडिकेट केलेले असतात कॅडेवर्स असतात ते. सो फर्स्ट कपल ऑफ डेज दे आर कवर्ड अँड यू जस्ट आर सिटिंग देअर फॉर 2 hours. आणि त्याचा वाय दे आर सिटिंग? तो फॉर्मॅलिनचा स्मेल अकस्टम व्हायला आणि ओव्हरऑल ते सगळं
एन्व्हायरमेंट मध्ये तुम्ही हे करायला, लॉट ऑफ पीपल म्हणजे लॉट ऑफ माय कलिग्स हॅव फेंटेड. हं? होतं पिक्चर मध्ये बघितलंय आणि विच इज नॉट है ना? होतं असं, कारण मुन्ना भाई, हा त्याच्यामध्ये कारण बघितलं. बिफोर दॅट यू आर नॉट एक्सपोज टू सच सिनारिओज, आणि त्याच्यामध्ये असं होतं. मग त्यानंतर अनकव्हर केलं जातं, मग 2 दिवस त्याच्याबद्दल मग ऍक्च्युली तुम्हाला ते डिसेक्ट करायला लागतं. सो ॲज अ डॉक्टर थ्रू आउट युअर जर्नी तुम्ही इतक्या गोष्टी बघितलेल्या असतात की आता असं म्हणजे पटकन ना कुठल्याही गोष्टीने तुम्ही खूप अरे बापरे असं असं, बिकॉज द ट्रेनिंग इज सो ग्रुसम, सो ग्रुलिंग, की असं तुम्हाला वाटतच नाही. म्हणजे ट्रेनिंग डेज वगैरे असं किती वेळा झालेलं आहे की रेल्वे ट्रॅफिक ऍक्सिडेंट मधनं अख्खेच्या अख्खे पेशंट्स हॅव कम, जे त्यांचा कोणतरी रिलेटिव्ह त्यांचे काहीतरी लिम्स असे घेऊन आलेले आहेत आणि हे परत लावून द्या असं वगैरे सांगितलेलं आहे. सो इन सच सिनारिओज तुम्हाला म्हणजे यू कॅनॉट ऍज अ डॉक्टर तुम्ही असं दाखवू नाही शकत की बापरे हे काय आहे. तुम्ही घाबरलात तर ते आणखीन घाबरलं. सो यू आर ट्रेन्ड फॉर दॅट. किंवा कधी अशी मास कॅज्युअलिटी होते. मास कॅज्युअलिटी म्हणजे काय, कुठल्या 2 मोठ्या व्हेकल्स, 2 बसचा वगैरे ऍक्सिडेंट येतो. एका वेळेला तुमचे 30, 40, 50 पेशंट झालेले असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रियाज वगैरे करावं लागतं. व्हॉट इज दॅट? ट्रियाज म्हणजे जे काय म्हणतात, ज्यांना इमिडिएट मेडिकल अटेन्शनची गरज आहे त्यांना कोड केलं जातं, की त्यांना ताबडतोब म्हणजे ज्यांना अटेन्शन लक्ष द्या. आपण दिलं लगेच, Priority. तर त्यांचं सर्व्हायवलचा चान्स हायएस्ट आहे, तर त्यांना कोड केलं जातं. जे लोक डिझीज आलेले असतात त्यांना वेगळा कलर कोड केलं जातं. Okay. जे लोकांना थोड्या वेळाने आपण मेडिकल अटेन्शन देऊ शकतो त्यांचं वेगळं कलर कोड केलं जातं. आणि ज्या लोकांना लेटर मेडिकल अटेन्शनची गरज आहे, सो त्याप्रमाणे त्यांना कॅटेगराईज केलं जातं. हो. पण जेव्हा तुमच्याकडे लिमिटेड डॉक्टर्स आहेत, एवढे पेशंट्स आहेत, तर तुम्ही बघा 40-50 लोक आले एकत्र, कॅज्युअलिटीची कपॅसिटी आपल्या इमर्जन्सी रूमची 15-20 बेड्स नसतात, तर ते बेड्स अरेंज करण्यापासून सगळं हे असतं. त्याच्याबरोबर त्यांचे रिलेटिव्ह येतो, बरेचदा मॉब्स येतात, भरपूर काही गोष्टी बघितलेल्या असतात. लाईक रिअल लाईफ सिनारिओज मध्ये, नुसतं पिक्चर मध्ये ऐकलेलं तसं नाही. त्यामुळे आता तुम्ही आफ्टर सो मच ग्रुलिंग ट्रेनिंग असं काही होत नाही की तुम्ही एकदम सरप्राईज होता की अरे हे काय आहे करून असं असं म्हणून काय असं ऍज यू गो म्हणून म्हणजे जे काय घाबरणं, फिअर वगैरे असतं ते केव्हाच एका डॉक्टरचं निघून गेलेलं असतं. असा तुम्ही एकदम म्हणजे हार्डन्ड असता की कोणीही काय झालं तरी ऑफकोर्स सगळ्या वी आर ह्युमन्स, आम्हाला पण इमोशन्स आहेत, पण ते इमोशन्स आम्हाला नीट कंट्रोल करतायत हे नक्की. म्हणजे आता इन माय केस दाखवणं तरी होत नाही. कधी कधी लहान मुलं असतात, कधी कधी खूप एजेड लोक असतात, की कधी कधी निग्लेक्ट झालेलं असतं किंवा कळत नाही आपल्याकडे लोकांना पटकन काही झालंय. एक महिन्यानंतर प्रेझेंट करतात हॉस्पिटलला, तर त्याच्यामध्ये पण कधी कधी असं गँग्रीन वगैरे पण व्हायला लागलेला असतो. पण तरी सगळ्या गोष्टी बघितलेल्या असतात, तर असं काही म्हणजे काय म्हणतात सरप्राईज नाही व्हायला होत की अरे हे काय आज झालं करून किंवा काय झालं. बरोबर. इट्स ऑल पार्ट अँड पार्सल ऑफ द जॉब. सो आपल्याकडे कोविड टाइम्स होते. मी म्हणणं होतं आपण त्याच्यावरती प्रश्न होता की कसं होतं तुमचं म्हणजे त्यावेळेला. कोविडमध्ये तर काय म्हणजे जे डॉक्टर पेशंट रिलेशन होतं तेव्हा ते आणखीन वाढलं, कारण बरेचसे पेशंट होते. आता मी ज्या कोविड सेंटरला होतो तेव्हा कोविड ड्युटीज वगैरे लागायचे, तर बरेचसे पेशंट होते. तर तेव्हा त्यांच्या रिलेटिव्हना ते भेटू नव्हते शकत. त्यांचा एकमेव संवाद होता डॉक्टरांशी. सो आणि आम्हाला पण म्हणजे वी ऑल्सो हॅड अवर लाईफ की ते डॉन ऑन डॉन ऑफ करून स्क्रब्स वगैरे हे करून परत वी हॅड टू गो टू हे, आणि परत नेक्स्ट डे वी हॅड टू कम इन. सो किती वेळ म्हणजे मला स्वतःला कोविड 2दा होऊन गेलेला आहे वगैरे. तर बिकॉज ऑफ बट दीज आर ऑल काय म्हणतात ऑन द फ्रंट लाईन्स वाली सारखं हे होतं तेव्हा. चॅलेंज ऑफकोर्स होतं, पण ते पण व्यवस्थित पार पाडताच आलं. अगेन त्यामुळे अशा कुठल्या अशा आता गोष्टी पटकन होत नाही ज्याने तुम्ही मेडिकली ऍटलीस्ट Right. ती सरप्राईज. सो नाईस. एका डॉक्टरचं लाईफ इझी असतं, हार्ड असतं असं जर विचारलं तर कुठलंही इझी लाईफ नसतं. आय नो. पण डॉक्टरचं थोडंसं हार्ड असतं का? असं काही असं बोललं तर बरोबर आहे का? बिकॉज टायमाचं तुम्हाला वेकेशनला गेलं तिथे पण तुमचं एखादा पेशंट किंवा काही सर्जरी समथिंग कॉल आले की कसं करता तुम्ही? म्हणजे तुम्हाला स्वतःसाठी टाइम मिळतो का? फॅमिलीसाठी टाइम द्यायला मिळतो का? प्रॉपर विदाउट डिस्टर्बन्स. कसं आहे ही आय एम गोष्ट आस्किंग यू बरोबर. आणि आय एम आस्किंग ऍज अ डॉक्टर म्हणून. डॉक्टर हे प्रोफेशन खूप व्हाईट कॉलर ग्लॅमराइज्ड आहे की Absolutely. अरे डॉक्टर म्हणजे असं तसं, पण बिहाइंड दॅट म्हणजे जी जर्नी असते एका डॉक्टरची, सो मेनी इयर्स ऑफ लर्निंग, सो मेनी इयर्स ऑफ रिलर्निंग, सो म्हणजे आता नवीन फॉर एक्झाम्पल काही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आली तर त्याच्याबद्दल आणखीन शिकणे, त्याच्याबद्दल आणखीन परफॉर्म करणे. 10-15 वर्षाचा हा जर्नी असतो पहिले. त्याच्यामध्ये म्हणजे जो डॉक्टर आहे तो तर वेगळाच, त्याच्या घरचे जे असतात तर त्यांचं मोठं सॅक्रिफाईस असतं भरपूर. की त्यांच्या सॅक्रिफाईस, त्यांच्या बॅकिंग शिवाय. आता माझे म्हटलं तसं स्टार्टिंग ऑफ द पॉडकास्टला मामांचं नाव घेतलं, ते जर इन्स्पिरेशन नसते तर मे बी या जर्नी म्हणजे एवढं मी फर्स्ट हँड बघितली नसती. आई बाबांचा जर सपोर्ट नसता तर मे बी तेवढं मी
काय म्हणतात त्याच्या अगदी हे केलं नसतं, कारण बिहाइंड द सीन्स ते सगळं काम करत होते. ते बिलकुल. बोलत होते की बाबा तू कर, बाकी आम्ही आहोत. तर एका डॉक्टरला घडवण्याकरता त्याच्या मागची जे सिस्टम असते फॅमिलीची आणि तुमच्या नियर अँड डिअर वनची, दॅट हॅज टू बी व्हेरी स्ट्रॉंग आणि खूप सॅक्रिफाईस त्यांना बघायला लागतं. True. की म्हणजे किती साऱ्या माझ्या फ्रेंड्सचे वेडिंग मी अटेंड नाही करू शकलोय, कारण आय वॉज वर्किंग. हो, बर्थडे पार्टीज वगैरे ते विसरायलाच पाहिजे तुम्हाला. सो ते सगळं तर असतंच. पण म्हटलं तसं की वेदर इट इज हार्ड ऑर नॉट, आर यू ट्रेन्ड हार्ड इनफ? इफ यू आर ट्रेन्ड हार्ड इनफ, तुम्ही सगळे पीसफुल. वाव. पण जर तुम्ही तुम्ही ट्रेन जर स्वतःला हार्ड नाही केलेलं आहे, तर मग ते नेहमी असं वरखाली काहीतरी वाटायला लागतं. सो नाईस. तुम्ही आता सगळ्या प्रश्नांची उत्तर एवढी छान छान मस्त दिली आणि आमच्या प्रेक्षकांना पण आय थिंक दे मस्ट बी एन्जॉईंग दिस थिंग. ही राऊंड आपण इथेच संपूया आणि पुढच्या राऊंड कडे जाऊया. मित्रांनो, या छोट्याशा ब्रेक नंतर आपण परत डॉक्टरांकडे जाऊया. आज आपल्याकडे डॉक्टर लाभलेले आहेत, सर्जन आहेत आणि ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. तर ह्यांच्यासाठी म्हणून आपण एक स्पेशल राऊंड अशी डिझाईन केलेली आहे. ती अशी की आम्हाला खूप जणांनी प्रश्न पाठवले. आमचे पण काही सेलिब्रिटी क्लायंट्स आहेत, त्यांनी पण काही प्रश्न पाठवले, आम्ही विचारले तेव्हा. तर मला विचारायचं आहे, हा त्यांचा एक प्रश्न आहे की डॉक्टर, यू ट्रीट मेनी ॲथलीट्स अँड स्पोर्ट्स पर्सनॅलिटीज. आर स्पोर्ट्स इंजुरीज बिकमिंग मोर कॉमन टुडे? डॉक्टर, तुमच्याकडे अनेक खेळाडू आणि स्पोर्ट्स पर्सनॅलिटी येतात. आजकाल खेळातील साधारण दुखापती वाढताना दिसतात. हे बरोबर आहे का? एकतर आपलं जे प्री कंडिशनिंग आहे, म्हणजे म्हटलं तसं आउटडोर ऍक्टिव्हिटीज आधीच्या काळात जास्ती होते. आता त्या मनाने लोक आउटडोर ऍक्टिव्हिटीज कमी करतात, किंवा जसं आपण म्हटलं वीकेंड टू वीकेंड स्पोर्ट ऍक्टिव्हिटी किंवा टर्फ क्रिकेट किंवा एनी रॅकेट Right. स्पोर्ट्स. तर त्याच्या आधी न वॉर्मअप केल्यामुळे तुमचं मसल्स, तुमचे लिगमेंट्स, तुमचे टेंडन्स हे कंडिशनच नसतात तेवढ्या हायपर ऍक्टिव्हिटीसाठी. ओके. विदाऊट म्हणजे विदाऊट काय म्हणतात, प्री ट्रेनिंग आणि विदाऊट एनी डायरेक्ट खेळायला जातात म्हणजे. विदाऊट एनी फ्लेक्झिबिलिटी एक्सरसाइजेस हे वगैरे डायरेक्ट खेळायला जाऊन त्यामुळे प्रोन टू इंजुरी होऊन जातं. म्हणजे बेसिकली काय, तुमचे मसल्स किंवा तुमचे जे लिगमेंट्स आहेत त्या जॉईंटच्या अराउंड किंवा कुठल्याही एरियामध्ये बॉडीमध्ये लिम्समध्ये, तर ते तेवढे डिझाईनच नाहीये तेवढं स्ट्रेस घेण्यासाठी. ओके. सो ते जर तुम्ही प्री कंडिशनिंग व्यवस्थित नाही केलं, तुम्ही रेग्युलर स्ट्रेच किंवा वॉर्मअप नाही केलं, सो यू आर मोर प्रोन टू इंजुरी फॉर शुअर. हो ना. आणि ट्विस्टिंग वगैरे झालं कुठल्याही तर आणखीनच प्रॉब्लेम. पण हे मॅरेथॉनला वनला वगैरे एवढे 42 किलोमीटर्स वगैरे असे धावतात वगैरे. अर्थात ट्रेनिंग करतात, पण काही वेळेला शॉर्ट ट्रेनिंग मध्ये जातात. लॉंग टर्म नसतं. बरोबर. आणि मी काही वेळेला पाहतो की हे ओव्हर स्ट्रेस करतात. पूर्ण ग्रुपच्या ग्रुप आमच्या इथे असे धावताना आम्ही बघतो. मला कधी-कधी वाटतात की एक-एक खूप म्हणजे आयर्न मॅन वगैरे असे आहेत, ते पण आपल्या इथे येतील पॉडकास्टला, पण आमचे मित्र आहेत. पण त्यांच्या बरोबरचे पण आहेत, ते पण धावतात. तर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांची कॅपॅसिटी सेम असेल असं नाहीये, राइट? मग अशा वेळेला ह्या लोकांना काय तुमची गाईडलाईन असू शकते? की आपण सिम्पल स्लो अँड स्टडी विन्स द रेस. की Okay. तुम्हाला लॉंग टर्म जर सस्टेन करायचं आहे स्पोर्टिंग ऍक्टिव्हिटी, तर तुम्हाला प्रॉपर नरिशमेंट, प्रॉपर मस्क्युलर स्केलिटल कंडिशनिंग हे करायलाच लागेल. हो ना. त्याच्यानंतरच टप्प्याटप्प्याने तुम्ही ऍक्टिव्हिटी आणखीन इंटेन्स, आणखीन अग्रेसिव्ह तेव्हाच करू शकता. तुमचा एक फॉर्म ऑफ ट्रेनिंग महत्वाचा आहे. तुम्ही जर डिरेक्टली एकदम सिव्हिअर स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह झालात, की त्याच्यामध्ये खूप जास्ती अग्रेसिव्ह हायपर इंटेन्स ऍक्टिव्हिटी होते आणि तुम्ही फक्त वीकेंड टू वीकेंड खेळताय विदाऊट एनी प्रॅक्टिस, सो तुम्हाला सोरनेस, पेन हे सगळं येणारच आहे किंवा ट्विस्टिंग इंजुरीज ह्या होणारच. आता आपण हे क्रिकेट आणि फुटबॉल असे वेगवेगळे टीव्ही वरती पण पाहतो किंवा सोशल मीडियावरती पाहतो. एवढ्या जेम्स वगैरे आपण बघतो, ॲथलीट्स आहेत, सगळे आहेत. तर ह्यांच्या जे रिकव्हरी असतं, आपल्याला जे दिसतं ह्यांना लागला, बॉल लागला किंवा आणखीन काहीतरी इंजुरी झाली. टेनिस एल्बो ऐकलंय, सचिन तेंडुलकर वगैरे असे. तर हे नक्की रिकव्हर जे परत येतात, हे परत 100% म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट मला म्हणायचं आहे, की अगोदर जसे होते तसं हे सर्जरी नंतर होतात का? का
एकदा बिघडलं तर तो थोडा तरी बिघड राहतोच. See, एक डॅमेज झालेली गोष्ट. एक आहे पूर्णपणे डॅमेज गोष्ट आहे ती आपण सर्जरी करून नीट करतो. तर सर्जरीचं कारण काय आहे की तुम्हाला रिटर्न टू नॉर्मल स्पोर्टिंग ऍक्टिव्हिटी यायला हवं म्हणूनच सर्जरी केली जाते. कोणाला तरी तुम्हाला फॉर एक्झाम्पल आता कोणी क्रिकेटियर असेल, कोणी अजून कुठला स्पोर्ट्स असेल, जर त्यांचं डेली म्हणजे त्यांचं उत्पन्नच क्रिकेटवर आहे, जर तुम्ही त्यांना म्हटलं की बाबा आम्ही सर्जरी करतो पण तुम्हाला परत क्रिकेट नाही खेळता येणार, तर ते म्हणतील मग सर्जरी करून फायदा काय? बरोबर. सो जेव्हा रिटर्न टू नॉर्मल फंक्शन श्युरिटी असते तेव्हाच सर्जरीचा तोच आउटकम असला पाहिजे. अदरवाईज सर्टन जसं तुम्ही टेनिस एल्बो म्हणालात, सर्टन गोष्टींना इफ जसं अर्ली तुम्ही आलात आणि दाखवलं तर त्यांना सर्जरीच लागते असं पण नाही. नाही. नॉन सर्जिकल मोडॅलिटीजने पण तुम्हाला नॉर्मलची जसे तुम्ही होतात टेनिस एल्बो व्हायच्या अगोदर तसे होऊ शकतात. फक्त ड्युरेशन माइट व्हेरी. काय तुम्हाला मोडॅलिटी ऑफ ट्रीटमेंट दिली जाते, मॅनेज कसं केलं जाते ते महत्वाचं. आणि सर्टन कंडिशन्स मध्ये आता फॉर एक्झाम्पल की कुठेतरी शोल्डर डिसलोकेटेडच आहे, कुठेतरी ब्रोकनच आहे, तर या ह्याच्यामध्ये जो ब्रोकन आहे, खूप जास्ती डिस्प्लेस्ड आहे, तर त्याला सर्जिकलीच नीट करावं, नाही तर ऑपऑप तो होणारच नाही. राईट. पण आता क्रिकेट आपण पाहतो. आपण क्रिकेट हा सगळ्यांचा, मला पण आवडतो, तुम्हाला पण आवडत असेल. तर असे खूप गेम्स आहेत, पण क्रिकेटमध्ये आपण पाहतो की जास्ती इंजुरीज कुठल्या होऊ शकतात किंवा होतात नॉर्मली तुम्हाला तुमच्या नॉलेज प्रमाणे? सो डिपेंड्स की आता तुम्ही सीझन बॉलने खेळताय, हार्ड टेनिस बॉलने खेळताय वगैरे, या सगळ्या जेव्हा सीझन बॉल किंवा हार्ड टेनिस बॉल असतो तर जनरली फिल्डर जे पकडायला जातात त्यांना फिंगर इंजुरी सर्वात कॉमन असतो. हो. की जेव्हा बॉल पकडायला तुम्ही जाता तेव्हा ते बोटाला वेड्या वाकड्या पोझिशन मध्ये लागतो, हे होतं. दुसरी गोष्ट की जर विदाऊट प्रॅक्टिस तुम्ही काय म्हणतात जास्ती रनिंग बिटवीन द विकेट्स केलं तर घसरून पडायला वगैरे होतं, हे सर्वात कॉमन होतं. कॉमन ना. हे टेनिस एल्बो म्हणजे काय असतं नक्की? सो टेनिस एल्बो म्हणजे एक एल्बोची बाजू असते तिकडे तुम्हाला इन्फ्लमेशन होतं. ओके, सो ते टेनिस प्लेयर्स मध्ये कॉमन होत होतं म्हणून त्याला कॉमनली Tennis. टेनिस एल्बो असं म्हणत आहे. त्याच्याच ऑपोजिट असतं गॉल्फर्स एल्बो, ते गॉल्फर मध्ये जास्ती होत होतं म्हणून त्यांना गॉल्फर एल्बो म्हणत होते. ओके. सो बेसिकली म्हणजे हे स्पोर्ट रिलेटेड असं नाही की टेनिस खेळल्यानेच तो होतो, पण जास्ती टेनिस प्लेयर्सना तो होत होता. आजकाल तर आपल्याकडे बरेचदा त्याला स्टुडंट्स एल्बो पण म्हणतात, की ते असे स्टुडंट जेव्हा बसतात त्याच्याने पण असं बसलं नाही खुर्चीवरती ना. बरोबर, Right. तो वेगळ्या प्रकारचा, पण हे तिन्ही वेगळे कंडिशन्स आहेत. Okay. But do athletes have stronger bones and joints than normal people? असं काही असतं का? खेळून होतं ती वेगळी गोष्ट असेल. पण काही असं डिफरन्स असतो का दोघांमध्ये? See, आपण वेन वी आर आपण सगळे सिमिलर हा, एकाच. जेनेटिक्सने बॉर्न म्हणजे सिमिलर नॉट द सेम. पण इव्हेंच्युअली तुम्ही स्वतःला कसं ट्रेन करता. सो ऍथलीट जेव्हा अर्ली एज ग्रुप पासून कुठल्याही स्पोर्ट रिलेटेड ऍक्टिव्हिटीज मध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, की फील्ड ऍक्टिव्हिटीज, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज, दे आर शोन टू हॅव मच मोर स्ट्रॉंगर मस्क्युलोस्केलेटल सिस्टम. ओके. पण म्हटलं तसं की दॅट इज फ्रॉम यंगर एज टिल तुमचं स्पोर्ट्स खेळण्यापर्यंत रेग्युलर एक्सरसाइज वगैरे. पण डेफिनेटली म्हणजे हुएवर इज प्लेइंग सम स्पोर्ट इज डेफिनेटली एक्सरसाइजिंग, तर त्यामुळे दे हॅव अ स्ट्रॉंगर बोन अँड असू शकते. माझा या राऊंड मधला एक शेवटचा प्रश्न जो असा आहे, इफ अ यंग ऍथलीट वॉचिंग दिस पॉडकास्ट बघत असतील, वॉन्ट्स अ लॉंग इंजुरी फ्री करिअर, व्हॉट 3 हॅबिट शुड दे डेव्हलप? आता मुश्किल आहे, खेळताना पडणारच, दॅट इज ओके. पण तरी सुद्धा असं काही काळजी घेऊन तो खेळू शकतो, करिअर असं होऊ शकतं ना, की पूर्ण करिअर आहे पण त्याला काही त्रास झाला नाही, असं होऊ शकतं ना? तर वी कॅन होप फॉर दॅट. तर काय करायला पाहिजे? सो injury free long careers, you need a good structure of your body, a strong framework on which your sporting abilities can be based. So बरेचदा in professional sports what we doctors recommend is की तुमचे actual practice hours of that particular sports त्याच्यापेक्षा जास्ती टाइम should be your strength training. Strength training म्हणजे in what way? Conditioning your bones, your joints, your muscles, your ligaments, your tendons टू बी मोर स्ट्रॉंगर. सो ऑटोमॅटिकली आता तुम्ही फॉर एक्झाम्पल आपले एकदम फेमस क्रिकेटर आहेत विराट कोहली, तर त्यांनी जेव्हा स्ट्रेंथ ट्रेनिंग सुरू केलं तर त्याच्यानंतर त्यांचा जो पिंक पॅच आला आणि त्याच्यामध्ये ते म्हणजे लाईक अ मशीन सेंचुरी स्कोर करत गेले, वॉज ओनली बिकॉज ऑफ प्रॉपर स्ट्रेंथ ट्रेनिंग विच ही इनकॉर्पोरेट. म्हणजे असं नव्हतं की आधी ते करत नव्हते, ते करत होते, पण त्यांनी ते नेक्स्ट लेवलला फिटनेस आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग जेव्हा नेलं, माहिती झालं, बरोबर, त्याच्याबद्दल अवेअरनेस झाला, त्याच्यानंतर ते
बाकीचे म्हणजे त्यांच्यामध्ये टॅलेंट होताच, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही. बऱ्याच लोकांमध्ये टॅलेंट होता, पण कोणी विराट कोहली नाही बनू शकलं. दॅट वॉज ओनली बिकॉज त्यांनी ती नेक्स्ट स्टेप जेव्हा अवेअरनेस आला अबाउट फिजिकल एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ ट्रेनिंग, मसल कंडिशनिंग आणि रिकव्हरी पण. तेवढीच इम्पॉर्टंट रिकव्हरी पण आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल जे कोणी आता खेळतं, 2 तास खेळलं आणि नेक्स्ट दिवशी सकाळी अर्धवट झोपून ऑफिसला गेलं, तर त्यांची रिकव्हरी कशी होणार? सो ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पण जेव्हा कळल्या, त्यांनी नेक्स्ट स्टेप ऑफ हिज प्रोफेशनल करिअरमध्ये हे सगळं इन्कॉर्पोरेट केलं, न्यूट्रिशन. आणि त्यानंतर त्यांच्या आणि बाकीच्यांमध्ये माइल्स डिफरन्स राहील. डिफरन्स. सो इट इज फॉर द वर्ल्ड टू सी. इज रिअली अ प्रोफेशनल म्हणू शकतो. तसं So nice. The last question. Doctor, can a serious injury sometimes end a sports career? Or can modern medical science bring that athlete back stronger? म्हणजे कुठलाही असं झालेलं आहे की बाबा एंड झालं या करिअर त्या व्यक्तीचं. पण बिकॉज ऑफ मेडिकल सायन्स ही ऑर शी हॅज कम बॅक. लॉट ऑफ ऍडव्हान्समेंट मेडिकल म्हणजे सायन्स. असे काही आहे का? तेच म्हणण्यासारखं की देर आर लॉट ऑफ ऍडव्हान्समेंट्स इन मेडिकल सायन्स. सो रुटीनली युअर करिअर इज नेव्हर एंडिंग. बट समटाइम्स इन व्हेरी हाय वेलॉसिटी स्पोर्ट्स लाईक फॉर्म्युला 1, की जिकडे एवढा तुमचा वेगाने ऍक्सिडेंट झालाय की युअर टोटली क्रिपल्ड, किंवा एकदम स्कीइंग सारख्या गोष्टी जिकडे माउंटेन स्लोप वरनं तुम्ही येताय. आता मायकल शुमाकर बद्दल तुम्हाला माहिती असेल, त्यांचा स्कीइंग म्हणजे एकदम स्कॅरी ऍक्सिडेंट झाला, त्यानंतर ही इज कम्प्लिटली पॅरलाइज. पण म्हणजे बिकॉज ऑफ ऍडव्हान्स मेडिकल हेल्प ही इज ऍटलीस्ट अलाइव्ह. हो. बट किती हे सर्टन एक्सेप्शन जर सोडले, एक्सिडेंट. सर्टन एक्सेप्शन लाईक फॉर्म्युला 1 किंवा स्कीइंग किंवा बॉक्सिंग, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणतात सिरियस इंजुरी होऊ शकतात. फॉर्म्युला 1 म्हणजे काय मला समजलं. फॉर्म्युला 1 म्हणजे फॉर्म्युला 1 रेसिंग जे असते ना, हा. ती रेसिंग. म्हणजे कार रेसिंग. येस येस, तो स्पीड्स गो मोर दॅन 350 किलोमीटर पर आवर चे कार रेसिंग. फॉर्म्युला. येस, दॅट्स हो, आज मी नवीन शिकलो मित्रांनो. दॅट्स करेक्ट. सो देर हॅव बीन इन्सिडेन्सेस की जिकडे पीपल हॅव क्रॅश्ड व्हेरी विथ सिव्हिअर स्पीड. जबरदस्त. So that's like a road traffic accident. So they couldn't be a Formula 1 driver again because of the severe nature of accident. But hey, exceptional. That is just half or 1% cases. But all other sports, आता तुम्ही बघा, आपले इंडियन क्रिकेटर होते रिषभ पंत, त्यांचा एवढा फ्रीक ऍक्सिडेंट झाला होता. हो हो. सो त्यांचा अख्खा नी वॉज कम्प्लिटली डिसलोकेटेड. ऑल द लिगमेंट्स वर गॉन. But now you can see him, he's still wicket keeping. Yes. That is only because of advanced medical science with surgical intervention. So that is what I mean to say. So nice, na? Actually, It's a blessing. Good, you can say. with example I'm telling you, we return to highest level of sporting activity in 8 to 9 months of recovery time. Wow. But for such a dramatic accident, जिकडे everybody doubted whether he will ever play for India again. Leave alone की ते क्रिकेट खेळतील की नाही. इंडियासाठी खेळतील तर दूरची गोष्ट, क्रिकेटच खेळतील की नाही हा मोठा प्रश्न होता. की So nice. एवढं सिव्हिअर इंजुरीज होते, सगळं काही होतं, पण now he's back in the team, right? So nice. So we have examples. मला काही दिवसांपूर्वी जस्ट मला माहिती आहे की तुम्ही एका सेलिब्रिटी तुमच्याकडे आलेले होते आणि तो इन्सिडेन्स त्याच्यावरती काही लाईट आमच्या बरोबर शेअर करू शकता का? साधारण नाव नको घेऊ तुम्ही. हा, म्हणजे विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट मी पब्लिक डोमेन मध्ये काही शेअर असं नाव वगैरे नाही करू शकत. पण साधारणपणे त्यांना एक काय म्हणतात रिस्कचं फ्रॅक्चर झालं होतं आणि त्यांची रिक्वायरमेंट होती की बाबा मला स्कारलेस सर्जरी, म्हणजे काही व्हायलाच नाही पाहिजे, दिसलंच नाही पाहिजे की ही सर्जरी झाली वगैरे. सो मी त्यांच्यासाठी एक स्कारलेस सर्जरी केली. त्याच्यामध्ये कपल ऑफ म्हणजे 2-3 महिन्यामध्ये कळणारच नाही की त्यांची सर्जरी झाली. आणि त्यांचा प्रोग्राम पण होता. करेक्ट. सो म्हणजे सर्जरीच्या 3-4 आठवड्यात ही वॉज बॅक टू वर्क. असं पण होतं म्हणजे स्कारलेस सर्जरी आता ऐकलं, हा खूप प्रकार चाललेला आहे आजकाल की कमीत कमी त्याला काहीतरी वेगळं नाव आहे ना, मिनिमली इन्व्हेसिव्ह. मिनिमली इन्व्हेसिव्ह. हा, इन्व्हेसिव्ह म्हणजे ते ज्या पूर्वी असे कट बिट सगळं करूनच सर्जरी व्हायची, तर कमीत कमी कसं करू शकतो. सो नाईस, सो नाईस, सो नाईस. छान छान. हा राऊंड इथेच आपण संपवतोय आणि आता लास्ट राऊंड वरती आपण जातोय. मित्रांनो, कुठे जाऊ नका, ब्रेक घेऊया. सो हा आता परत येस मित्रांनो, तर हार्ट टू हार्ट आपला एक राऊंड आहे. जो हार्ट टू हार्ट राऊंड मध्ये मला म्हणायचं आहे, तुम्ही दिल खुलास कॅमेरा आणि तुमच्यामध्ये आम्ही येणार नाही. डॉक्टर, इफ युअर पॅरेंट्स आर वॉचिंग
you today, what would you like to tell them from your heart? डॉक्टर, जर तुमचे आई वडील आज तुम्हाला पाहतायत आणि तर त्यांना मनापासून काय सांगायचं या मोमेंटला? काही प्लॅन नाही आपला मित्रांनो, हा डायरेक्ट हार्ट टू हार्ट आहे. मी म्हणजे हेच सांगू शकतो की लहानपणापासून ते ऑलवेज बीन सपोर्टिव्ह आणि त्यांच्यामुळे माझा एक्झिस्टन्स आहे आणि कशातही कधीच मला थांबवलेलं नाहीये की जे जे परस्यू करायचं ते कर. त्यामुळे आय एम ऑलवेज ग्रेटफुल इटर्नली फॉर देम. सो नाईस, सो नाईस. मस्त. एव्हरी सक्सेसफुल डॉक्टर हॅज अ मेंटर. यू एग्री? लुकिंग इंटू कॅमेरामध्ये बघूनच बोलायचं. व्हॉट मेसेज वुड यू गिव्ह टू द टीचर और गुरु हू शेप्ड युअर करिअर? हेच मराठीमध्ये. प्रत्येक यशस्वी डॉक्टरांच्या आयुष्यात एक गुरु असतो. तुम्ही डायरेक्टली कॅमेऱ्याकडे बघून तुम्ही बोलू शकता त्यांच्याशी. नाव घेऊन म्हणजे आम्हाला पण कळेल कोण कोणाविषयी. मला गुरु किंवा इन्स्पिरेशनसाठी किंवा मेंटरसाठी फार कधी लांब बघावंच लागलं नाही. कारण माझ्या घरातच म्हणजे माझे मामा डॉक्टर दीपक नामजोशी हे स्वतः मी लहानाचा मोठा होत असताना त्यांची प्रॅक्टिस मी लहानाची मोठी होताना पाहिलेली आहे. आणि त्यांचे जे चांगले क्वालिटीज आहेत ते मी माझ्यामध्ये इन्कॉर्पोरेट करायचा प्रयत्न केलेला आहे. ऑलवेज त्यांचा म्हणजे काय म्हणतात अनइमॅजिनेबल सपोर्ट असतो मला. त्यांचाच नाही, त्यांच्या वाईफ डॉक्टर मासुमा नामजोशी किंवा इव्हन माझे कझिन्स, माझी काय म्हणतात भाऊ बहीण वगैरे त्यांचा इमेन्स सपोर्ट नेहमी. आणि माझी म्हणजे आईची आणि मामाची आजी होती, आजोबा होते. कधीपासून म्हणजे तेव्हा त्यांना माहिती होतं की सुनील डॉक्टर बनणार आहे. सो त्यांचा नेहमी कशालाही पाठिंबा असायचाच की कर तू. आणि मामाने तर काय म्हणजे हे शेप माय लाईफ आणि दॅट्स हाऊ इट इज. आय एम ऑलवेज ग्रेटफुल आणि मी काय जास्ती त्यांच्याबद्दल बोलू पण नाही शकणार कारण ही नोज काय आहे. तर आपण तरी सुद्धा एक दोन लाईन मेसेज डायरेक्टली मामा मामा आहेत तिथे उभे आहेत आणि त्यांच्याशी बोलतो. बस ओनली हार्ट, ऑल हार्ट. मामा ऐकलं का? सो नाईस, सो नाईस, सो नाईस. म्हणजे शॉर्ट अँड स्वीट. ह्याच्यावरून मला तुमचा स्वभाव समजला की कमीत कमी बोला पण जास्तीत जास्त डिलिव्हर करा. सो नाईस. छान. हे काय म्हणजे सिम्पल हे म्हणजे इन टर्म्स ऑफ पेशंटच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगतो की ओव्हर कमिट करून अंडर परफॉर्म करण्यापेक्षा So nice. अंडर कमिट खरंच. करून ओव्हर परफॉर्म केलेलं कधी चांगलं. मित्रांनो ऐकलं ना, ही क्वालिटी असते, प्रत्येकाची असते. सो दिस इज समथिंग स्पेशल. टू यंगर युअरसेल्फ असा जर प्रश्न मला जर विचारायचा आहे, इफ यू कुड स्पीक टू युअर यंगर व्हर्जन ऑफ युअरसेल्फ वेन यू फर्स्ट एंटर्ड द मेडिकल कॉलेज, म्हणजे मला वाटते 10-15 वर्ष अगोदर, व्हॉट ॲडवाइस वुड यू गिव्ह टू दॅट सुनीत वेलणकर, म्हणजे डॉक्टर सुनीत वेलणकर अगोदरचे, टू यंगर युअर्स? खूप वर्ष झाली आता त्या यंगरचा. तरी सुद्धा सिम्पल ऍडवाइस की काय म्हणतात तेव्हा तेव्हा कसं वाटतं? करेक्ट करेक्ट. आज बघून लुकिंग बॅक असंच वाटतं की कपल ऑफ इयर्स बॅक असं वाटलं नव्हतं की आज या पोझिशन मध्ये असेन. आणि दॅट यंगर सेल्फ विल जस्ट टेल मी टू ऍट व्हॉट पॉइंट आय वॉज आणि व्हॉट पॉइंट आय एम आणि इथून किती पुढे अजून जायचं बाकी आहे. सुपर. सो लर्न फ्रॉम युअर पास्ट, नो अबाउट युअर प्रेझेंट अँड डू नॉट वरी अबाउट युअर फ्युचर. किती छान, किती छान, मस्त सांगितलं. व्हेरी फाईन. डॉक्टर्स ऑफन स्पेंड लॉंग आवर्स हेल्पिंग पेशंट्स. बरोबर. व्हॉट वुड यू से टू युअर फॅमिली हू सपोर्ट्स यू सायलेंटली? पॅरेंट्स झाले, पण तरी सुद्धा तुमची फॅमिली अबाउट दॅट. So, person I have to mention is my wife. She has been my biggest supporter and ardent follower. And even now, like till today, if I come home late, she's still awake. And I have told her 1,000 times की बाबा असं करत राहिलो तर कसं चालेल. But that's how it is. But so far so good. So nice, so nice, very nice. To young doctors, last message. If a young doctor watching this podcast wants to become a great orthopedic surgeon like you, what would you tell them? मराठीमध्ये हा पॉडकास्ट पाहणाऱ्या एखाद्या तरुण डॉक्टरला तुमच्यासारखा ऑर्थोपेडिक सर्जन बनायचं असेल तर तुम्ही त्याला काय सांगाल? तुमचं पण जर्नी आहे पुढे मला माहिती आहे, पण तरी सुद्धा या लेवलला तुम्ही आज पोहोचलात थोड्या शॉर्टेस्ट टाइम पर्यंत, तर व्हॉट वुड यू से? There is no substitute for hard work. It has to be lot of hard work day in and day out. आणि कसं आहे माहिती आहे का, लाईफ विल बी समटाइम्स बोरिंग. म्हणजे तुमचे सगळे जे बाकीच्या फील्ड मधले कॉलिग्स आहेत जे
त्यांची डिग्री फास्टर होते, ते लवकर इंजिनियर किंवा अजून काही म्हणजे IT प्रोफेशनल किंवा अजून कोणी काय बनतात, फायनान्स पीपल. पण तुमचे सगळे डिग्रीज टेक अ लॉट ऑफ टाइम. इट इज व्हेरी मच ऑफ हार्डवर्क आणि तेव्हा असं वाटतं की व्हॉट आर वी डुईंग? पण इफ यू गो थ्रू दॅट ग्राइंड, इव्हेंच्युअली यू कम आउट विथ फ्लाइंग कलर्स. आणि दुसरी गोष्ट, इट हॅज टू बी दॅट वे. इट हॅज टू बी every simple thing repeated day in and day out to make you eventually where you come out. सो नाईस. किती छान. What message would you give to the people who ignore their health until the pain becomes unbearable? जे लोक वेदना वाढेपर्यंत आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, त्यांना तुम्ही काय सांगाल? See, आयुष्यामध्ये आपण कायच मिळवतो. जर चांगली तब्येत मिळवली, एखादा कोणी कोणी आयुष्यात श्रीमंत असेल खूप, कोणी मध्यमवर्गीय असेल, कोणी गरीब असेल किंवा आणखीन काही प्रकारचे स्टँड पॉइंट असतील सोशल. पण हेल्थ इज फ्री फॉर ऑल. फ्री फॉर ऑल इन व्हॉट वे? की देवाने सगळ्यांना तब्येत दिली आहे. जर ती आपण जपली नाही, तर आपल्याकडे पैसे असो किंवा आपल्याकडे पैसे नसो, आपला सोशल स्टँडिंग काय आहे, हे सगळं इममटेरियल होऊन जातं. त्यामुळे हेल्थ हॅज टू बी सेक्रेड. So very nice. Finally, if you could say few words to the Almighty who guided your journey, what would you say? देवासाठी तुम्ही मानता देवाला. हो, आय एम अ स्पिरिच्युअल पर्सन. मी बोलत नाही त्या बाबतीत. Yes, पण yes. माझ्या पेशंट्सना एक सर्टन, जे माझ्याकडे सर्जरी वगैरे करायला त्यांचे नातेवाईक वगैरे असतात, मी माझा एक चांगला कॉमन डायलॉग असतो जो त्यांना म्हटलं, आय ओनली ट्रीट ही क्युअर्स. सो नाईस. किती मस्त मस्त सांगितलं. व्हेरी नाईसली. एक लाईट ह्युमर टच साठी, कारण सिरियस डिस्कशन खूप झाले आणि प्रश्न खूप विचारले तुम्हाला. डॉक्टर, वन ऑनेस्ट क्वेश्चन. तयार आहात तुम्ही? की when doctors themselves get back pain or knee pain, do they follow their own advice or secretly Google the symptoms like everyone else do? म्हणजे हा असं डॉक्टर पण हे करू शकतात. हे तर असं झालं बोलणं की थाली में खाता है उसमें ही छेद करता है, अशातला भाग झाला. म्हणजे मी तर तुम्हाला सांगतो ऑन अ व्हेरी सिरियस. म्हणजे मी जरा लाइटर नोट साठीच म्हटलं की अहो, आणि म्हणजे डॉक्टर पण असे आहेत का? म्हणजे आता माझ्या बाबतीत मी हा, तुम्हाला तुम्ही सांगू तुमच्या बाबतीत शकतो. सांगा. मी जे दुसऱ्यांना ऍडवाइस देतो, जर मी किंवा माझ्या फॅमिली मेंबरना ते मी देऊ नाही शकत, येस. तर मी ते ऍडवाइस देत नाही. जर मी स्वतः ते फॉलो करू शकतो किंवा माझे फॅमिली मेंबर्स ते फॉलो करू शकतात, तरच मी ते ऍडवाइस देतो. नाहीतर काय, म्हणजे उंटावर बसून शेळ्या हाकण्याला काय म्हणतात. नाही, असं होतं ना की आता आपण एवढे इन्फ्लुअन्स होतो आजूबाजूने की कधीतरी सेल्फ डाऊट नाही म्हणू शकत, पण बरोबर. कुठेतरी आपण अरे माझं पण पाठ दुखते, माझं पण असं होतं, त्यावेळेला बरोबर. तुम्ही काय नाही, करता? म्हणजे आता एक त्याच्यावर आठवलं की जनरली असं म्हणजे आपल्या पिक्चर्स मध्ये वगैरे हायलाईट केलेलं आहे की काय म्हणतात, कुठल्याही पर्टिक्युलर पिक्चर मध्ये, की जनरली डॉक्टर स्वतःच्या फॅमिली मेंबर्सना ट्रीट नाही करत. हो. माझे स्वतःचे आजोबा 93 इयर्सचे होते. त्यांची टोटल हिप रिप्लेसमेंट मी केलेली आहे. हिप रिप्लेसमेंट. टोटल हिप रिप्लेसमेंट 93व्या वर्षी केलेली आहे. सो आणि ते पण 93व्या वर्षी, आज ऑपरेशन होऊन उद्या सकाळपासून चालायला लागलेलं आहे. अजूनही आता ते 94, आता 95 होतील, 2 वर्ष अगोदरची Wow. गोष्ट आहे. आत्ताही ते दिवसाला सहज 1 ते 1.5 किलोमीटर चालू शकतात. पण म्हटलं हिप सर्जरी. टोटल हिप रिप्लेसमेंट. वाव. कारण पूर्णपणे गॉनच होता त्यांचा हिपचा. तेव्हा लवकर आयडेंटिफाय झाला. पण मी सगळ्यांना तेच सांगतो, की म्हणजे ब्युटी ऑफ अर्ली डिटेक्शन हेच आहे, की पटकन आयडेंटिफाय झालं, पटकन ऑपरेशन झालं, पटकन तिथून बाहेरही आले. तेच मला आता 4 वेळा म्हणत असतात, की बाबा मलाच वाटत नाही की कधी हे झालं, काय झालं, तर मी तर आधीसारखाच चालायला लागलो. म्हणजे रिटर्न टू फंक्शन विदिन द फर्स्ट वीक ऑफ सर्जरी सगळं आधीसारखं करायला लागलं. सो लवकर सगळं केल्याने लवकर बरंही व्हायला होतं. आणि सिम्पल माझं लोकांचा साठी हाच मेसेज आहे, की चांगल्या लोकांबरोबर चांगलंच होतं. बाकी काही आपल्याला वाटत असेल, आता वर जातोय, खाली जातोय, तब्येतीच्या बाबतीत नाही, इन जनरल आयुष्याच्या बाबतीत जास्ती टेन्शन कशाचं घ्यायचं नसतं. हे चांगले लोक असतात, ज्यांनी चांगलं केलेलं असतं स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी, पण त्यांच्याबरोबर जनरली कधीही वाईट. वा, क्या बात आहे. आणि किती पॉझिटिव्ह. सो नाईस. आता लाइटर नोटचीच गोष्ट. डॉक्टर, वेन यू सी पीपल सिटिंग, खरं सांगा, विथ टेरिबल पॉस्चर इन कॅफे और तुम्ही एअरपोर्टला तुम्ही आता एवढं फिरता, डज द ऑर्थोपेडिक सर्जन इनसाइड यू फील लाईक करेक्टिंग देम इमिजिएटली, जाऊन कुठेतरी सांगायची इच्छा होते का कधी कधी? नाही, आमच्या घरात तुम्ही, तर कसं असतं माहितीये का, की
बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना अशातला भाग असतं की बाकी सगळे घर की मुर्गी डाल बराबर. बाकी सगळे अपॉइंटमेंट घेऊन थांबून येतात ऍडवाइस घ्यायला. घरच्यांना फ्री मध्ये ऍडवाइस मिळत असते, ते ऐकायचं नसतं त्यांना. म्हणून माझ्यातला जो यंग डॉक्टर होता त्याने दिलं असतं ऍडवाइस, पण आता जो मॅच्युअर डॉक्टर आहे तो म्हणतो जाऊ दे, बसू दे, शेवटी माझेच पेशंट वाढतायत, बरोबर. तर त्यामुळे कशाला जास्ती मध्ये मध्ये काही बोलायला जात नाही. पण घरचे दुसऱ्या डॉक्टरांकडे जातात का? तर तो त्यांचा लुकआउट आहे, पण असं तर कधी झालं नाही. कॅमेरावरती विचारतो हो, तुम्हाला. असं आजपर्यंत तरी कधी झालेलं नाही. आणि म्हणजे घरचे ऑर्थोपेडिक साठी तर येतातच येतात. बाकी हो. स्किनचे प्रॉब्लेम काय, हे काय, सगळ्यासाठी ऑल इन वन सोल्युशन देतो मी. तुमचे फ्रेंड्स तुम्हाला फ्री सल्ला विचारतात का? आणि मग तेव्हा तुम्ही काय करता? देतो. पण ओके. फ्रेंड्स आहेत तर मग द्यायलाच पाहिजे ना आपण. पण त्यांच्या असं कामात होतं का द्यायला की पाहिजे ना. तुम्हाला कुठेही फंक्शन मध्ये गेल्यानंतर ते असं आपण ऐकतो डॉक्टरांकडे, डॉक्टर असं ओळख करून दिली की लगेच काही ना काही सुरू होते. तर बरोबर. त्यावेळेला तुमचं मेंटल तुम्ही एन्जॉय करायला एका लग्नामध्ये गेला असाल किंवा बरोबर. काय, किंवा फंक्शनला, तर अशा वेळेला काय कसं आपण चांगली सोशल कर्टसी दाखवतो, कारण ते इव्हिटेबल की कुठेही आपण गेलो तर ते म्हणजे लोकांना पण शंका असतात, तर ते विचारायचा प्रयत्न करतात. सो तेवढ्या म्हणजे व्यवस्थित त्यांना समजेल, थोडक्यात 2 शब्दामध्ये त्यांना नीट समजेल असं बघायचा प्रयत्न करतो मी पण. आणि काय म्हणतात, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे ना, ते 4 गोष्टी. ड्यू रिस्पेक्ट, म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट मी विचारतोय की कारण कधी कधी असं नसतं की त्यांना पैसे वाचवायचे असतात, पण डॉक्टर दिसला की त्यांना त्यांचे प्रॉब्लेम्स इमिजिएटली लवकर विचारू नका. तुमच्याकडे कुठे काय म्हणायचं कन्सल्टन्सी घेऊन यायला वगैरे ती नंतरची गोष्ट, त्यांना बरोबर. पैसे वाचवायचे म्हणून नाही, पण कधी कधी असं एक इन्स्टिंक्ट टेंडन्सी असते, तर त्यावेळेला तुम्हाला इरिटेशन होतं की नाही? हो, आणि हे इंडियातच नाही. आम्ही बाहेर गावी जातो तेव्हा पण कोणाला कळलं की अरे डॉक्टर आहे, तर लगेच काही ना काहीतरी असा विचारतात. किस्सा झालेला आहे. हो, हो. बरेचदा, एकदा नाही बरेचदा झालेले आहेत. आणि कसं आहे, मी म्हणजे आता माझ्यासाठी तरी मी सांगू शकतो, मी तेवढं पोलाइटली त्यावेळेला जे काय आता काहीतरी कन्सर्न विचारलाय, तर मी त्याचं नीट उत्तर देतो ना. त्याच्यापासून पळत नाही. खरंच. पण तुम्ही असं कधी बाहेर वॉकिंगला, म्हणजे डॉक्टर डू ऑर्थोपेडिक सर्जन सिक्रेटली जज पीपल बाय द वे दे वॉक? सी म्हणजे आता कारण आपल्याला कळतं, जसं मी ज्या प्रोफेशन मध्ये असेल, एखादी चूक करतच, अरे यार हा काय चूक करतो, असं होतं. असं तुम्हाला पण कधीतरी असं इन्स्टिंक्ट या वॉकिंग स्टाईल वरनं तर लगेच सांगता येतं, कारण बरेचदा आपल्याला दिसत असते, ह्याला गरज आहे रिप्लेसमेंटची, ह्याला गरज आहे, ह्याला गरज आहे. आणि ज्या प्रकारे ते चालतायत ते, पण ते आपल्यासाठी असतं. तर ते काय म्हटलं की त्या दिवशी एकदा तुम्ही कोणीतरी वॉकिंग असं करत होतं, अरे तुमचा कुठला तो नीचा राईटचा, हाऊ कुड यू जज दॅट? म्हणजे असं चालण्यावरून समजलं. गेट वरनं लगेच मित्रांनो, हे माहिती नव्हतं मला पण खरंच असं होतं. हो, निश्चित. हे कुठल्याही When you do it, कळतं. when you do it for ample of years, good enough time, you can immediately recognize. त्यांच्या चालण्याच्या स्टाईलवरती माहिती पडतं की यांना कुठली गरज आहे. रोज उठून हेच काम करतो. जराही काही वर खाली असेल तर लगेच समजतं. एक्झॅक्टली. 100% कळतं. आता लास्ट बट नॉट द लिस्ट, शेवटचा प्रश्न जो असा की फायनान्सची गोष्ट, मी फायनान्स मधला आहे, तर अबाउट फायनान्स, डॉक्टरांच्यासाठी हा फायनान्स एक मोठा विषय राहतो. रिझन आपल्या इथे म्हणा किंवा कुठेही, की एज्युकेशन ह्यांचं लेट स्टार्ट होतं, बिकॉज एज्युकेशनच त्याच्यानंतर तुम्ही म्हटल्याप्रमाणे 10 वर्ष वगैरे होतं. तर हे फायनान्शियल प्लॅनिंग म्हणा किंवा ह्याच्याविषयी तुम्हाला डॉक्टरांना काय सल्ला द्याल? फायनान्शियल प्लॅनिंग म्हणा, किंवा ऍट द एंड ऑफ द डे यू अँड आय वर्क फॉर मनी, पण शेवटी समाधान एक वेगळी गोष्ट आहे. पण बिकॉज हे असं लेट स्टार्टमुळे, हाऊ डू यू थिंक, आणि कुठल्या तुम्ही डॉक्टरांना काय सांगाल सल्ला ॲज अ फ्रेंडली वे ओपिनियन? In general, actors we are trained for a lot of things. म्हणजे फ्रॉम आर ट्रेनिंग डेज पासून, जे काय बरेचदा 15-15 वर्षाचं ट्रेनिंग असतं, वी आर ट्रेन्ड एक्सटेन्सिव्हली, इमॅक्युलेटली फॉर अ लॉट ऑफ थिंग्स. बट फायनान्शियल education or literacy is not one of them. So I myself try to consult with the expert financial advisors. Wow. Luckily माझ्या घरातच माझे वाईफच फायनान्शियल ऍडवायझर आहेत, त्यामुळे मी तर म्हणजे तिचंच ऐकतो. कॉम्बिनेशन. असं काय असेल तर ते ज्या सांगतात त्याप्रमाणे. यू डू दॅट. सो व्हेरी नाईस. तिथे कुठे कमीपणा वाटत नाही तुम्हाला? कशा बाबतीत? नाही ना, बिकॉज शी इज एक्सपर्ट इन दॅट वे. ऍब्सोल्युटली. तुम्ही तुमच्या लाईनमध्ये. सो लास्ट मेसेज टू यंग डॉक्टर्स अँड ऑल डॉक्टर्स, म्हणजे हु आर अबाउट फायनान्सच्या साठी जर त्यांनी करावं, तर सिम्पल तुम्हाला जे वाटतात की त्यांनी काय करावं?
बिकॉज देन वी कॅन एंड अवर पॉडकास्ट. माझ्या मते फायनान्शियल लिटरसीसाठी तर सर्वात पहिले यू नीड टू बी इन्फॉर्म्ड, आणि यू नीड टू बी इन्फॉर्म्ड आता, कारण काय खूप सारे सोर्सेस आहेत आउट देअर, हो, की बरेचदा यू डोंट नो व्हॉट हॅज स्ट्रक यू. म्हणजे तुम्ही एक पर्टिक्युलर व्हिडिओ कुठला तरी बघाल आणि तुम्हाला वाटेल की हे असं करायला पाहिजे, पण मला असं वाटतं कोणतरी त्या फील्डमधले जेन्युइन ट्रस्टेड व्यक्ती आहे, त्यांचा इमेन्स एक्सपिरियन्स आहे इन द पास्ट, सो आणि तुम्हाला कोणी त्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे, यू कॅन डेफिनेटली, म्हणजे आता तुम्हीच म्हणा तुमचं, you are a certified financial planner, you are an advisor, you are also wearing a lot of hats, you are an author, entrepreneur. So a person like you should definitely, म्हणजे I would recommend somebody like you to guide them, so that त्यांचं जसं तुम्ही म्हणाला गोल बेस्ड प्लॅनिंग करण्यासाठी, इव्हेंच्युअली एव्हरीथिंग इज गोल बेस्ड, सो नुसतं असंच काही करण्यापेक्षा ते मी ऍडवाइस नक्की करेन. सो नाईस. हाऊ डू यू अपग्रेड युअर सेल्फ? बिकॉज सायन्स पण वाढत चाललंय ते, जे 1 वर्ष अगोदर आहे, यू ऑल्सो कम अक्रॉस विथ दॅट. तर ह्याला तुम्ही अपग्रेड स्वतःसाठी कसं करता? So I attend a lot of programs globally as well as in India. आणि somewhere we talk, somewhere we give talks, somewhere we listen to talks, आणि we upgrade each other. म्हणजे काय म्हणतात, कंटिन्युइंग मेडिकल एज्युकेशन नावाची गोष्ट असते, तर तिकडनं आम्ही सगळ्या गोष्टी ज्या अपडेटेड असतात त्या टाइम टू टाइम कराव्याच लागतात. कारण म्हणजे एनी न्यू टाइप ऑफ सर्जरी, एनी न्यू टाइप ऑफ प्रोसिजर, यू हॅव टू बी वेल वर्स्ड विथ इट. आता जसं की काही वर्ष अगोदर इंडियामध्ये रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी वगैरे रोबॉट्सच नव्हते. सो Right. जर रोबॉट्सच नव्हते, तर तुम्ही ती रोबोटिक सर्जरी करणारच कशी? करणार कशी? सो म्हणजे या पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये, की आता ज्या हॉस्पिटलमध्ये मी अटॅच्ड आहे, इफ आय कॅन टेक द नेम, या प्लीज. क्रिटिकेअर एशिया मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आणि मी अटॅच त्यांच्या अंधेरी ईस्ट, जुहू, कुर्ला, टू द ऑडियन्स. त्या ब्रांचेस मध्ये, म्हणजे त्यांचे दे आर द लीडर्स इन रोबोटिक सर्जरी. म्हणजे मुंबईमधला फर्स्ट रोबोट त्यांनी त्यांच्या अंधेरी ईस्टच्या ब्रांच मध्ये घेतलेला होता, आणि दे आर द पायोनियर्स ऑफ दॅट टेक्नॉलॉजी. स्टेट ऑफ द आर्ट आहे, आणि आता इट्स बिकम अ हाऊस होल्ड नेम. बट वेन क्रिटिकेअर एशिया हॉस्पिटल स्टार्टेड इट, नोबडी न्यू अबाउट इट. True. द सर्जन्स वर रिलक्टंट की बाबा हे काय टेक्नॉलॉजी आहे, काय, बट देन ऑल ऑफ अस गॉट ट्रेन्ड. लाईक आय मायसेल्फ कॉल, आय एम अ रोबोटिक सर्जन, पण असंच ते आलं नाही, आय हॅड टू ट्रेन मायसेल्फ इन दॅट. सो जे काय ऍडव्हान्समेंट इन टेक्नॉलॉजी येते, तर ते त्या हिशोबाने तुम्हाला वेलवर्स राहावंच लागतं. नाहीतर कसं आहे, इफ इट इज गुड, तर वाय नॉट? True. जर वी आर गोइंग अहेड, राईट, वी आर नॉट गोइंग बिहाइंड. इफ यू आर गोइंग अहेड, तर यू हॅव ऑलवेज गुड थिंग. ऍब्सोल्युटली. सो आता हे जे तुम्ही म्हणाल मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी, बॅक इन द डे अशा टेक्निक्स नव्हत्या. स्कारलेस सर्जरी तसं नव्हतं, पण आता हे सगळं विथ Can you ऍडव्हान्समेंट. put light on that please? इन्व्हेज काय ते सांगितलं प्रमाणे एखादी एक्झाम्पल घेऊन, की असं होतं आणि असं की होतं. म्हणजे कॉस्ट, काहीच नाही. हा. म्हणजे कॉस्मेटिकली अप सर्जरीज म्हणू शकतो आपण, की जे सर्जिकल स्कार वगैरे असतात ते आपल्याला मिनिस्क्यूल अमाउंट्स मध्ये रिड्यूस करता येतात, की जे दिसत नाहीत लोकांना, किंवा असं काही वाटत नाही की असं काहीतरी मोठं प्रोसिजर कुठले सर्जरी? सगळे. सगळ्यामध्ये करता येतात. हो. हो हो, ऍब्सोल्युटली. म्हणजे यू हॅव टू बी वेल वर्स विथ अ लॉट ऑफ अदर टेक्निक्स, पण सगळ्यामध्ये इव्हेंच्युअली करता येतात. आता टॉप टू बॉटम मध्ये आपण आता बोललो. हो, म्हणजे नी रिप्लेसमेंट, सिप्स मध्ये, सगळ्यामध्ये तुम्हाला मिनिमल स्कार्स वगैरे असतात. मिनिमली इन्व्हेसिव्ह राईट वर्ड आहे. स्पाइन मध्ये करता येतं, जॉईंट्स मध्ये करता, सगळ्या बोन्स मध्ये करता येतं, मस्कल्स मध्ये करता येतं. सो इट इज अवेलेबल. लास्ट, तुमचं युएसपी काय असेल ऍज अ, तुम्ही आहात, पण जस्ट टू इलॅबरेट अबाउट युअर सेल्फ ओनली, बिकॉज वेगवेगळ्या ठिकाणी एवढ्या टाईपचे आता टॉप टू बॉटम तुम्ही सांगितलं. सो युअर युएसपी काय आहे? मी जास्त, म्हणजे त्या हॉस्पिटलशी मी अटॅच आहे. सो इट इज अ स्टेट ऑफ द आर्ट ऑल इन वन सोल्युशन, म्हणजे अंडर वन रूफ सगळ्या गोष्टी करता येतात. आजकाल आपल्याकडच्या ज्या पेशंट्स आहेत त्यांना काय हवंय, की बाबा मला फॉर एक्झाम्पल डॉक्टरांनी MRI जरी सांगितलं, तर मला कुठे दुसरीकडे जाऊन नाही करायचंय, मला इकडच्या इकडे बिल्डिंग मध्ये होत असेल तर चांगली गोष्ट. सो ऑल दीज हॉस्पिटल्स, क्रिटिकेअर एशिया हॉस्पिटल, जुहू, अंधेरी ईस्ट, मलाड, ऑल ऑफ देम हॅव एव्हरीथिंग इन हाऊस. आणि माझा युएसपी असा आहे की माझ्याकडे, बिकॉज आय सिट इन सच अ सेटअप जिकडे रोबोट्स पण अवेलेबल आहेत, सुप्रा मेजर सर्जरीज, बिगेस्ट सर्जरीज होतात सगळं, तर इवन इफ आय एम अ सर्जन, आय प्रोव्हाइड नॉन सर्जिकल ॲज वेल एज सर्जिकल ऑप्शन्स. म्हणजे फॉर एक्झाम्पल, व्हॉट एव्हर इज टेलर मेड कस्टम फिट फॉर यू ॲट युअर एज अँड स्टेज ऑफ व्हॉट एव्हर प्रॉब्लेम दॅट यू हॅव, तुम्हाला त्या हिशोबाने तशी ट्रीटमेंट आणि मॅनेजमेंट दिली जाईल. हा माझा युएसपी आहे. आणि दुसरी गोष्ट, कुठलेही जे पेशंट येतात, की
आय एम रिअली कन्सर्न अबाउट देअर पॉझिटिव्ह फीडबॅक. म्हणजे आय गो आउट ऑफ माय वे की म्हणजे भले मला त्याच्यामध्ये माझा फॉर एक्झाम्पल मला कुठेतरी जायला दुसऱ्या हॉस्पिटलला लेट होत असेल, पण जस्ट त्यांचे काही डाऊट्स असतील की जर त्यांना मनात काही अजून प्रश्न असतील तर मी घाई करून पटकन ते हे करायचा नाही प्रयत्न करत. मी सगळ्यांना इव्हेंच्युअली त्यांना टिल देअर सॅटिस्फॅक्शन व्यवस्थित सगळं आन्सर करतो, सो दॅट दे आर कन्व्हिन्स की बाबा चलो व्हॉट एव्हर वी आर डुईंग इज द राईट थिंग. आणि त्या हिशोबाने म्हणजे कम्युनिकेशन जे डॉक्टर पेशंट रिलेशनशिप मधलं कम्युनिकेशन आहे ते खूप महत्वाचं आणि गोल्ड स्टँडर्ड करायचा प्रयत्न करतो आणि इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतोय. दॅट्स माय युएसपी. आणि म्हटलं तसं की जॉईंट प्रिझर्वेशन इज वन ऑफ माय फॉर्टे. जॉईंट प्रिझर्वेशन, जॉईंट रिप्लेसमेंट, त्याच्यानंतर स्पाइन मिनिमली इन्व्हेसिव्ह नॉन सर्जिकल सर्जिकल ऑप्शन्स, स्पोर्ट्स रिलेटेड इंजुरीज आणि ट्रॉमा. ट्रॉमा म्हणजे तुमचे सगळ्या टाईपचे फ्रॅक्चर आणि सगळ्या टाईपचे मसल टेअर, लिगामेंट टेअर वगैरे सगळं. व्हेरी नाईस. आणि अपार्ट फ्रॉम दॅट एनी काय म्हणतात जॉईंट मध्ये इंजेक्शन म्हणा, ऑल अदर मोडॅलिटीज अंडर वन रूफ विथ ऑल द सिस्टम्स इन प्लेस विथ अ गुड वेल नोन हॉस्पिटल. हे युएसपी आहे. USP. You had gone to Korea as well as US. Can you just share what exactly has helped you from there? सो हे फेलोशिप साठी तुम्ही सो म्हणजे कसं असतं कसं असतं की आपल्या कंट्रीमध्ये जे आपण टॉप नॉट सगळं घेतल्यानंतर वी ट्राय अँड सी की अजून काय कुठे कुठे चालू आहे. सो तिकडे काही वेगळं आहे का, इथे काय वेगळं आहे का, बेसिक त्याचा पर्पज हा असतो. सो त्याच्यामध्ये तुम्ही काही यू कम अक्रॉस सम डिफरंट टेक्निक्स, हिअर यू कम अक्रॉस सम डिफरंट टेक्निक्स, बट ऍट द एंड ऑफ द डे व्हॉट यू गेन फ्रॉम दॅट इज इम्पॉर्टंट. सो मी त्याच्यासाठीच आणखीन म्हणजे सुपर स्पेशलायझेशन इन रोबोटिक जॉईंट्स, इन स्पाईन वगैरे या सगळ्यासाठी गेलेलो. ओके. त्याप्रमाणे मी काय म्हणतात आय फॉलो व्हॉट एव्हर जे मला आवडलं त्या हिशोबाने मी ते इथे फॉलो करतो. Superb. Lastly, what is your dream? You're an orthopedic surgeon at present moment. तुमचं काहीतरी प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. तर what is your dream? Is it possible you can share with us? As on today, might be tomorrow आणखीन काही असेल, पण तरी सुद्धा. Where do you see 10 years down the line? मला असं वाटतं की खरंच विचार नाही करत 10 वर्षानंतर काय, पण मला एवढं डेफिनेटली माहिती आहे की लास्ट डे पर्यंत आय नीड टू वर्क. कारण द पॉइंट इज सी बाकी सगळं आउटकम्स आर डिफरंट. पण हे बेसिक जर माझं फिक्स्ड राहिलं की बाबा आय डोंट वॉन्ट टू रिटायर, दॅट्स माय ड्रीम इज व्हॉट आय फील. Very की nice. बाकी एव्हरीथिंग इज अ ऍडेड आउटकम ऑफ एव्हरीथिंग, बट आय वॉन्ट टू कीप ऑन वर्किंग इज द की. आपले ऑडियन्स एवढे सगळे बघतायत. इफ दे वॉन्ट टू कॉन्टॅक्ट यू, हाऊ डू दे डू? सो आय थिंक कसं कॉन्टॅक्ट करतील? तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली शकता. माझ्या टीमचा मी नंबर फॉरवर्ड करतो तुम्हाला, तुम्ही ते शेअर करू शकता पब्लिक डोमेन मध्ये. आणि तुम्हाला जे काही क्वेरीज असतील, तुम्हाला जे काय मला भेटायचं असेल, मी पूर्ण म्हणजे मुंबईमध्ये प्रॅक्टिस करतो. मी कुठल्याही एरियामध्ये मी त्याप्रमाणे तुम्हाला सांगू शकतो की कधी कुठे ओपीडी म्हणा किंवा काही कन्सल्टेशन म्हणा, त्या हिशोबाने तुम्ही येऊ शकता. आणि म्हटलं तसं इट जस्ट नॉट ऑर्थोपेडिक, इट इज अ जॉईंट प्रिझर्वेशन, joint replacement if needed, spine problems, back problems, any kind of non-surgical back issues, any kind of surgical back interventions, any kind of sports related injuries like your ACL, like your meniscus tear, all of that, shoulder injuries, and trauma as in fracture. All modalities under one roof, and with my advice, I'm sure I'll be able to help you. So I will attach my number in Yeah, the description आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये डेफिनेटली देऊ. so that you can get in touch with my team and we can see what can be done. सो नाईस, सो नाईस. आतापर्यंत तुम्ही सगळ्या प्रश्नांची एवढी छान तऱ्हेनं उत्तरं दिली. एक फॉर्मॅलिटी म्हटलं तरी पण थँक्यू सो मच. आय नो हाऊ मच बिझी यू आर आणि युअर बिझी शेड्यूल मधून तुमच्या यू फाइंड सम टाइम अँड फॉर दिस पॉडकास्ट. सो थँक्यू. मी अँड माय टीम रिअली फ्रॉम द बॉटम ऑफ माय हार्ट रिअली थँक्यू. आणि आमचे ऑडियन्स सुद्धा लाईक दे आर अ बिग फॅमिली. यू आर ऑल्सो इन फॅमिली ओनली. पण तरी सुद्धा मी त्यांना सांगेन की मित्रांनो, तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल, काही असेल, सगळं काही एका पॉडकास्टमध्ये कंप्लीट होऊ शकत नसेल. पण तरी सुद्धा आपण तुम्हाला काहीही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. तुम्हाला या पॉडकास्टमध्ये काही आवडलं असेल तर जरूर लिहा आणि नाही आवडलं असेल ते पण लिहा. लास्ट बट नॉट द लिस्ट, एक
सिम्पल रिक्वेस्ट, आमच्या द एपीएन पॉडकास्ट शो या ऑडियन्ससाठी तुमचा मेसेज. लाईक नो इट्स अवर बिग फॅमिली आणि आमच्या फॅमिलीसाठी प्लीज एक मेसेज. सो इट हाऊ यू फील अबाउट द पॉडकास्ट ऑल्सो? म्हणजे माझं इट वॉज माय प्लेजर टू कम हिअर अँड शूट विथ पराग सर टुडे अँड इट इज अ ब्युटिफुल पॉडकास्ट. त्यांनी मला खूप प्रकारचे प्रश्न विचारले आणि ग्रिल करायचा प्रयत्न केला. आय होप टिल हिज सॅटिस्फॅक्शन मी नीट उत्तरं दिली आहेत. आणि फॉर द एपीएन पॉडकास्ट फॅमिली म्हणजे ऑल द बेस्ट, स्टे फिट, स्टे हेल्दी सुपर सुपर. आणि सबस्क्राईब, हा येस, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. येस येस ऍब्सोल्युटली. आणि आजच्या पॉडकास्ट मध्ये आपण खूप खूप काही प्रश्न घेतले, सो थँक्यू सो मच. आणि आय होप की आणखीन पुढे पण आपल्याला काही पॉडकास्ट साठी तुम्हाला आम्हाला इन्व्हाइट करायचं असेल, आम्हाला करायची इच्छा आहे. पण वेगवेगळे स्पेसिफिक कुठल्या तरी सेक्शन्स प्रॉब्लेम घेऊन किंवा समथिंग विच कॅन बी हेल्पफुल टू द सोसायटी आपण जरूर करू. आणि वी वुड रिक्वेस्ट यू, परत आम्ही बोलवल्यावर तुम्ही मानधून या आमच्या पॉडकास्टला. थँक्यू. थँक्यू थँक्यू. सो मित्रांनो, कुठे जाऊ नका. आपण पुढच्या शुक्रवारी आणखीन नवीन सेलिब्रिटी त्यांच्याबरोबर आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत डॉक्टर सुनीत वेलणकर यांची रजा घेऊया. थँक्यू सो मच. थँक्यू. थँक्यू. बाय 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 करा. येस बाय. Hello everyone, I am Dr. Suneet Velankar. I am an orthopedic surgeon. Are you experiencing long-term spine problems or are you experiencing lower back pain for a longer period of time? Today I have come to the APN podcast show to answer all your questions. My contact details are in the description. Thank you. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सुनीत वेलणकर. तुम्हाला स्पाइन मध्ये प्रॉब्लेम्स किंवा खूप वेळापासून कंबरदुखी जाणवते का? ह्याच सगळ्या त्रासाची उत्तरं द्यायला आज मी द एपीएन पॉडकास्ट शो मध्ये आलेलो आहे. तुम्ही पूर्ण पॉडकास्ट बघा, तुम्हाला सगळ्यांची उत्तरं मिळतील. माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत.